ती पळाली तर तिला चटके दिले जातात, तिला मारलं जातं, तिच्या वजाण्यामध्ये चिली टाकली जाते. नर्क आहे तो हा आहे. ॲक्च्युली तुम्हाला सांगू दे, बुधवार पेठचा रेड लाईट एरिया ऑफिशियल रेड लाईट एरिया नाही आहे. आपल्या देशामध्ये सगळ्यात मोठा अड्डा कुठला? कलकत्ता, आंध्रच्या बाजूने जास्त मुली. कौन शुद्धी में आता है, सब तो पियक्कड आते. टायमिंग असतो बरं का, भाजीवाल्यांचं टायमिंग, दूधवाल्यांचं टायमिंग, कॉलेज स्टुडंट. सगळ्यांना मला हा प्रश्न आहे की यांना मुली नसतात का? तुमच्याकडचं काळीज कुठे आहे? पण मी त्यांना भडवे म्हणते. आणि हे सगळीकडे टपलेले असतात. बेसपासनं हादरून टाकलाय असा एक अनुभव सांगा. जेव्हा एखादी 10 वर्षाची मुलगी तिथून आणली जाते, ती लवकर मोठी दिसावी म्हणून तिला हार्मोनल इंजेक्शनं दिली जातात. ते तिथं आहे म्हणून माझ्या घरचे सुरक्षित आहेत असं म्हणू नका. तू सगळं बोल, पण तू तिला हे बोलू नको की तेरे को रंडी बाजार से लाया. एक मुलाने आपल्या आईला विचारलं, आई कस्टमर घे, मला भूक लागली. त्यांनी सांगितलं की आम्ही बाहेर HIV भीतीने आम्ही बहीण भाऊ स्वतः सेक्स करतो. काय बोलता मॅडम? व्हॉट डू यू थिंक इज द मोस्ट कॉमन रिझन? अशा किती रुपयात मुली विकल्या जातात किंवा विकत घेतल्या जातात? रेट पर कस्टमर. मुली इमोशनल फूल्स आहेत का? काय एज लिमिट असेल? किती कस्टमर घ्यावे लागतात? ऍक्च्युली दोषी कोण? ती व्यवसाय करणारी मुलगी का तिच्यापाशी एक क्लायंट म्हणून येणारा पुरुष? वाय डिडंट यू क्विट? घेतलेला वसा सोडू नको, मोडू नको, तोडू नकोस. मग मी नाही तर कोण? तुम्ही जर एका दिवसात नोटा बंद करू शकता, तर तुम्ही हा विचार केला तर हे सुद्धा तुम्हाला सहज शक्य आहे. नरकात जाशील असं आपण कित्येक वेळेला अगदी सहजपणे रागात बोलून जातो. पण खरोखर नरकात राहून नरक यातना म्हणजे काय याची एक हलकी झलक बघायची हिंमत असेल तरच आजचा पॉडकास्ट बघा. काही नाही तर आपण आहोत तिथे किती सुखी आहोत याची जाणीव नक्कीच होईल. जो आवाज दाबून, उपाशी ठेवून, कोंडून, चटके देऊन, कधी कधी जीवे मारला जातो, तो आवाज आपल्या समाजापर्यंत पोहोचवण्याचा सोलसमचा आज एक अतिशय प्रामाणिक प्रयत्न. पुण्यातल्या कित्येक रेड लाईट एरियाज ज्यांची नावं घ्यायला सुद्धा आपल्याला किळस किंवा लाज वाटते, त्यांच्यातलीच एक बुधवार पेठ. एखाद्या सैनिकासारखं ॲक्च्युली फील्डवर उतरून त्यांच्यामध्ये राहून त्यांच्या आणि त्यांच्या मुलांच्या पुनर्वसनासाठी अविरत 33 वर्ष झगडणाऱ्या अशा आहेत आजच्या आपल्या गेस्ट स्पीकर. ट्रस्ट मी, या विषयाची फक्त तयारी करताना जर माझ्या पायाखालची जमीन सरकू शकते, तर त्या खोल दलदलीत आपले पाय घट्ट रोवून जमेल तितक्यानं मेनस्ट्रीममध्ये आणणं आणि किमान त्यांना माणसाचा दर्जा देणं एवढंच त्यांचं ध्येय. I won't mention her awards and achievements because they are no match to her stature. मदर टेरेसाचं दुसरं रूप म्हणू का झाशीच्या राणीची सावली? Fondly called as Mama by our unfortunate sisters and Ajji to those 1,000 plus wrecked children. Women's rights activist, founder of Kayakalp Budhwarpet, treasurer of the Reverend Haribhau Wagmode Patil Pratishthan. She has worked relentlessly for the eradication of leprosy and for HIV patients. Every step of hers is a step towards life. The unstoppable Dr. Seema Wagmode. Dhanya आहेस तू माऊली. Thank you so much for joining us on Soulsome today. इट्स माय प्लेजर. So, commercial sex workers. A history ज्याला one of the oldest professions म्हणते. इतकं की पेशवे काळात तर त्याला भूषणास्पद मानलं गेलंय. पण जिथे स्त्री डोक्यावरच्या केसापासनं पायाच्या नखापर्यंत एक्सप्लॉइट होते, त्याच्यात कसलं आलंय भूषण, हो की नाही? अगदी. आणि मी आज सुद्धा मला अशी माणसं भेटतात, अगदी छाती ठोकून सांगतात की हा पेशवे कालापासूनचा हा व्यवसाय आहे. मग तू काय करतोयस आणि किंवा मी काय करते? मी मला हा स्वतःला प्रश्न विचारते की मग मी काय करते? मला तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे सांगू देत की मागचे 32 वर्ष मी या स्त्रियांसाठी झडते. प्रत्येक दिवसाची परमेश्वराचरणी माझी हीच प्रार्थना असते की देवा, हे बंद होऊ दे रे, हे बंद होऊ दे. कारण की ती जी मुलगी आहे किंवा ती जी स्त्री आहे जी आपल्याला तिथं दिसत आहे, तो मांसाचा गोळा नाही आहे. ते एक शरीर आहे, त्याला भावना आहेत. आणि जेव्हा तुमचं शरीर पिळवलं जातं ना,
तेच त्या भावनांचा किती चकणाचूर होत असेल ह्याची कल्पनाच केलेली बरी. खरंय. म्हणूनच माझा हा प्रश्न ॲक्च्युली संपूर्ण समाजासाठी आहे. पण मी विचारणार तो तुम्हाला आहे, कारण कोणीतरी उत्तर द्यावं ह्याची अपेक्षा आहे. सो कधी गरजू, तर कधी या भाबड्या मुली, विकणारे आणि विकत घेणारे, सगळेच जण हां या रॅकेटमधले. म्हणजे अगदी सभ्य भाषेत म्हटलं तर एजंट्स, मिडलमॅन, द ब्रॉथल ओनर्स, द मॅनेजर्स, पोलीस, पॉलिटिशियन्स, सगळ्यांना मला हा प्रश्न आहे, की यांना मुली नसतात का? जेव्हा आपली सिस्टम करप्टेड असते त्यावेळेस हा सगळे प्रश्न प्रश्न म्हणूनच राहतात. पण बुधवार पेठेचा जर विचार केला तर कुठून मुली येतात? कलकत्ता वगैरे, वेस्ट बंगाल त्या साईडनी येतात किंवा नेपाळच्या मुली. मला तुम्ही एका प्रश्नाचं उत्तर द्या. म्हणजे खरं तर मीच तुम्हाला परत हो विचारते प्लीज. की काय यांना माहीत नसतं आपल्या सिस्टमला की मुली कुठून आणल्या जातात? एक्झॅक्टली. मागचे 32 वर्ष मी बघते. मी जेव्हा कधी वरून खाली बघते, कारण माझं ऑफिस जे आहे ते अगदी हार्ट ऑफ द रेड City. लाईट एरियामध्येच आहे. येस. हं. आणि त्याच्यामुळं आणि त्याच्यामागे पण माझा एक अगदी सोपा फंडा आहे की उंटावरून शेळ्या हाकता येतच नाहीत. ॲब्सोल्युटली. हां. आणि म्हणून मला नेहमी त्यांच्याबरोबर असणं गरजेचं आहे. आणि का रोज तिथे मुली दिसाव्यात? का दिसाव्यात? मला अगदी अपयशी म्हणते. अगदी अपयशी म्हणते. कारण मला पण सगळेच. हो. हो, पण तुम्ही जरा थोडे लांब आहात. हं. पण तुमचा हा जो स्तुत्य प्रोग्राम आहे, कमीत कमी तुम्ही माझ्या भावना लोकांपर्यंत नेताय. खरोखरच म्हणजे तुम्हाला वंदन आहे या गोष्टीबद्दल. पण सीमाताई, आपण आत्तापर्यंत सगळ्या बाहेरच्यांना दोष देतोय. आता मला तुम्ही सांगा, सावत्र आई वडील, हं. कधी कधी सख्खे आई वडील आपल्या मुलीला विकतात. मला त्यांना एवढा एकच प्रश्न आहे, व्हॉट एव्हर बी द रिझन, तुम्ही स्वतःच्या डोळ्यात परत नजरेला नजर भिडू शकता का? तुमच्याकडचं काळीज कुठे आहे? हाताची 5 बोटं सारखी नसतात. सगळ्या ह्या आया खरंच असतात का? हाही मोठा प्रश्न आहे. बरोबर आहे की नाही? बापरे. आणि त्यात जर ती सावत्र असेल, मी तुम्हाला आजचंच उदाहरण सांगते ना. मला आज एकाने फोन केला आणि मला म्हणाले की मॅडम त्यांची आई खूप पळून गेली हां. शी इज नॉट डाईड. हां. आणि वडील आता मृत्यूच्या ह्याच्यात आहेत. दारावर. तर पण आपण तसं घेत नाही. आपण फक्त कमर्शियल सेक्स वर्करच्या मुलांनाच एंटरटेन करतो. आणि म्हणजे माझ्या अगदी अगदी असं आलं होतं की नाही. ते नाही रिअलाईज की जर ही मुलगी आजी 12 वर्षाची आहे, कदाचित ती वयात आली असेल, कदाचित आज ना उद्या ती वयात येईल आणि जर पुन्हा मला ती या रस्त्यावर आली तर माझं अपयश असेल. प्रत्येकापर्यंत तुम्ही पोचूच शकत नाही हे लक्षात घ्या. मागच्या माझा जो 32 वर्षाचा अनुभव आहे, ज्यावेळेस मी खाली बघते त्यावेळेस तो मला बाजार हा भरलेला दिसतो. तिथं माझं अपयश मला दिसतं. No. माझं पहिलं स्वप्न होतं, ज्यावेळेस तुम्ही बघता की म्हणजे इट्स अ व्हेरी दिस थिंग, पण एखादी मुलगी पळून जाते आणि तिच्या वजायनामध्ये जेव्हा ग्रीन चिली तुम्ही कुठून घालताय, हा जो तिच्यावर असणारा अत्याचार आहे, तुम्ही नाही थांबवू शकले ना. मग ह्याला कारणीभूत फक्त मी एकटीच आहे का? हो, मी तर आहेच आहे. पण तो आपली सिस्टम आहे. डेफिनेटली. हां, का नाही तुम्ही त्यांना तिथंच थांबवत? पण सीमाताई, पैशांचा एवढा टर्नओव्हर आहे, एवढं म्हणजे उलाढाल जी म्हणतो ती एवढी मोठी आहे. सो मी असा एखादा स्टुपिड क्वेश्चन विचारणार नाहीये की हे सगळं बंद होईल का. मला जाणून घ्यायचं आहे की हे जर बंद करायचं ठरवलं तर कोणामध्ये ताकद आहे? तुम्ही जर एका दिवसात नोटा बंद करू शकता, तर तुम्ही हा विचार केला तर हे सुद्धा तुम्हाला सहज शक्य आहे. You have answered my question without answering it. Thank you. So, coming to the next question. ही जी काय मोडस ऑपरँडी म्हणतो, म्हणजे स्वखुशीने आपणहून कोणीही इकडे येईल याचा विचार सुद्धा इम्पॉसिबल आहे येणं. सो ह्या विळख्यात मुली अडकतातच कशा हे बेस लेवलपासनं जाणून घेऊया. व्हॉट डू यू थिंक इज द मोस्ट कॉमन रिझन? गरिबी, शिक्षणाचा अभाव. आता काय होतं माहिती का, बऱ्याचदा तुम्ही बघा खेड्यापाड्यातून आलेल्या ह्या मुली अवेलेबल असतं यूट्यूब वगैरे त्यांना इझिली, त्यांनी Yes. त्याच्यावर बऱ्याच गोष्टी बघितलेल्या Yes. असतात. पण तो अजूनही खेडेगावात विचार तोच आहे
की अगदी 14-15 वर्षाची मुलगी झाली की चला लग्नाचा विचार करा. हो. कायद्याच्या बडग्यामुळे कदाचित ते 18 वर्षापर्यंत थांबत असतील. नाही असं म्हणता येणार नाही. पण आई-वडिलांची मेंटॅलिटी बदलली आहे का? नाही बदलली आहे ना. नाही. आणि मग ती जेव्हा शहरामध्ये पुढच्या शिक्षणासाठी येते, शाळा नाही आहेत अजून. मोठे-मोठे चांगले-चांगले कॉलेजेस नाही आहेत. आणि साहजिकच मग हे जी लोकं आहेत ती शहराकडे वळतात आणि शहराकडे आल्यानंतर मग तो जो एकदम भपका त्यांच्या समोर हो. असतो, ते वाहून जातात त्याच्यात. वाहून जातात आणि त्यांना ते त्यांच्या त्या गरजा पण असतात. त्यांना ते हवंहवसं वाटणारं असतं, की बाई ही पण का ते सुंदर समजत नसतं दिसते. की आपण कशात अडकणार आहे. कशात अडकतोय. आणि हे जे आहेत अगदी शुद्ध मराठी भाषेत बोलायचं म्हणजे तुम्ही मगाशी अगदी सोबर वर्ड वापरले, पण मी त्यांना भडवे म्हणते. कारण तो आपला मराठी शब्द आहे. आणि हे सगळीकडे टपलेले असतात. एका ठराविक वयामध्ये आल्यानंतर आणि ह्या गोष्टी अगदी सत्य आहेत ना. हं. ते आपण सांगतो की नाही आमच्या काळी असं काही नव्हतं, आमच्या काळीही तेच होतं. ओके. जेव्हा तुम्ही वयात येता तेव्हा तुम्हाला ऑपोजिट सेक्सबद्दल आकर्षण असतं आणि ते जर योग्य रीतीने गेलं नाही हं. तर मुली इथे येऊन पडतात. आई वडिलांनी काय दक्षता घ्यावी की आपण हा प्रॉब्लेम इथेच जर कंट्रोलमध्ये आणला तर बाकीच्या लोकांना विचारणा करायची किंवा दोष द्यायची वेळच येणार नाही. सुरुवात घरापासून व्हायला पाहिजे. सो प्रत्येक आईनी मुलीशी बोलायला पाहिजे. ह्या गोष्टीवर तर निश्चित बोलायला पाहिजे. कारण मला तुम्हाला सांगू दे तिथं आजूबाजूला बुधवार पेठेच्या आजूबाजूला होलसेलचे मार्केट्स आहेत. हो. हां, अक्षरशः म्हणजे अगदी 2-3 वर्षापूर्वी एक मुलगी छोटी आली होती. आजीबरोबर पुस्तकं घ्यायला आली होती. ती मागच्या मागे गायब झाली आणि बापरे. ती नंतर सापडली नाही. बापरे. आणि हे अगदी पेपर आउट होतं. मग त्याच्यातून मी धडा काय घेतला? ॲज अन आई म्हणून प्रत्येक आईनी सतर्क राहणं हे गरजेचं आहे. तुम्ही आता डाटा काढून बघा किती मुलं आपली नेहमी गायब होतात. काल पेपरमध्ये जाणवलं की विदाऊट व्हेरीफाईड डॉक्युमेंट्स 2 मुली प्रवास करत होत्या, बट दे वर अंडर द इन्फ्लुअन्स ऑफ सोशल मीडिया. म्हणजे त्यांनी काहीतरी यूट्यूबवर बघितलं आणि कदाचित भारावून गेल्या आणि निघाल्या नेपाळला. सो का निघाल्या, कोणाच्या इन्फ्लुअन्स खाली निघाल्या, पण अगदी कालची बातमी आहे ही. मी सगळ्यांनाच दोष देते असं नाही आहे, पण काही गोष्टी इतक्या अतिरंजित करून सांगितल्या जातात आणि त्याच्यातून या मुली भारावून निघून जातात. हो. आणि तुम्हाला असं म्हणायचं आहे का की फक्त रेड लाईट एरियामध्येच हा व्यवसाय चालतो? अजिबातच नाही. ऑफकोर्स मी तिथे येणारच आहे. अजिबात नाही. अजिबातच. मला तुम्ही एक प्रामाणिकपणे सांगा, म्हणजे अगदी तुम्ही बघत असाल किंवा ऐकत असाल मला माहीत नाही आहे, पण अगदी मिनिमम 30 ते 35 पुरुषांना अंगावर घेणं आणि जेव्हा तुम्ही आत जाता त्या खोलीत त्यावेळेस त्यांनी पैसे दिलेले असतात. तो तुमच्यावर प्रेम करायला जात नाही. तुम्हाला तो ओरबडायला आणि आपले किंमत वसूल करायला तो आत जातो. आणि ती जी स्त्री आहे जिच्यावर हा मी अत्याचारच म्हणेन, तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा. अत्याचार इज कारण ऑल्सो अ व्हेरी स्मॉल वर्ड. येस, की लोक म्हणतात मग ती पैसे घेते. अरे अरे पैसे घ्यायला तू तिला प्रवृत्त केलंयस. जर ती तिथं नसतीस तर कदाचित त्याच्यापुढे तुम्ही मगाशी जो शब्द वापरला नर्क काय आहे तो हा आहे. खरं आहे. मला सांगा जिच्या घरात एक वेळची चूल चालत नसेल, आज आपल्या देशाची ही परिस्थिती आहे. हो ना. काय पुढे बोलायचं? काय पुढे बोलणार तुम्ही? आज नोकऱ्या नाही आहेत. हे बघा प्रत्येकाचा हक्क आहे. अन्न, वस्त्र आणि निवारा. तुम्ही नाही सगळ्या गोष्टी देऊ शकलात, अन्न तरी द्या. हो ना. अन्न तरी द्या किंवा त्याला काम तरी द्या. तुमच्या मते शिकलेल्या मुली कमी अडकतात का या विळख्यात आणि अशिक्षित जास्त प्रोन आहेत असं तुम्हाला वाटतं का? कदाचित माझं असं म्हणणं आहे की नाही. जर असं असतं तर कॉल गर्ल्स कुठून आल्या? कॉल गर्ल्स हे शिकलेलेच आहेत ना. पण बुधवार पेठेचं बोलतोय आपण. बुधवार पेठेत अजून मला तुम्हाला एक उदाहरण द्यावंसं वाटेल. बुधवार पेठेमध्ये बऱ्याच NGO बरोबर बरेच फॉरेनर्स हिंडत असतात आणि एकदा मला आढळलं म्हणजे असं की एक फॉरेनर तिथं उभी होती आणि मी म्हटलं तू कुठून आलीस, काय आलीस? तर ती थोडीशी अशी बिथरली. मी म्हटलं चल वर चल, कारण मी सुद्धा लिफ्टनी चालले होते. ती आली वर आणि मला तुम्हाला सांगू दे की ती कॉलेजमधून टॅप केलेली मुलगी जी MBA शिकायला आली होती आणि तिला तिच्या एका मित्राने इथं आणून विकली. बाप रे. हो, आणि माझ्याकडे आहेत तिचे म्हणजे प्रूफ आहेत. मी असंच बोलणार हो नाही. हो. परंतु साधारणतः आपल्या लोकांना म्हणजे इकडच्या लोकांना जो माझा अभ्यास आहे त्यांना गोरी चमडी जास्त आवडते.
त्याच्यामुळे नेपाळी मुली तुम्हाला तिथे जास्त प्रमाणात दिसतील. करेक्ट. मग मला असं विचारलं की हिच्याकडे, तर ती म्हणाली येस माझा खूप कस्टमर्स आहेत. आणि मग मी तिला म्हटलं की तुला खरंच तुझं पुढचं एज्युकेशन कम्प्लीट करायचं असेल तर म्हटलं मला तुला मदत करायला आवडेल. तर ती म्हणाली नो नो आय एम हॅपी आय एम आय गेटिंग एम मोर हॅपी मनी. या शी सेड ऑन दॅट वे. बिकॉज आय एम अर्निंग मोर मनी. येस. सो आपण काय म्हणजे द अदर कुठे एक्स्ट्रीम ऑफ आहोत? द स्पेक्ट्रम. हो. मॅम साधारण तुमचा एरिया ऑफ ऑपरेशन कुठला, म्हणजे तुम्हाला जर ह्या सगळ्या कायदेशीर बेकायदेशीर गोष्टींचे सूत्र हलवायचे असतील तर तुम्ही पुण्यात फक्त काम करू शकता का पुण्याबाहेर पण करता? पुण्याबाहेर पण करतो आपण. जसं की पुण्यात आहेच, मुंबईत सुद्धा आम्ही एका NGO बरोबर अटॅच आहोत. आणि किती दूरपर्यंत काम करता? सांगते ना, अगदी नेपाळपर्यंत. अगदी नेपाळपर्यंत काम करतो. अर्थात जे आर्थिक पाठबळ लागतं ते काही जास्त लागत नाही आम्हाला इथून, कारण की आम्ही नेपाळमध्ये जाऊन NGO नेटवर्किंग केलेलं आहे अरे वा. आणि त्यांच्याकडे ती जबाबदारी. बघा, तुम्हाला काम करायचं तर या गोष्टी तुम्हाला कराव्याच लागतात. मग पैसा नुसता म्हणून मला काय पैसा माझ्या घरी न्यायचा आहे का? तो नाही ना. तिच्या भविष्यासाठी किंवा तिथं मी असं करून ठेवलंय की जर समजा तुला इंडियात यायचं आहे आणि एखाद्याने जॉब ऑफर केला आहे तर तू आमच्याकडून आधी व्हेरीफाय करून घे आणि मगच ये. आम्ही असं म्हणत नाही की काम करू नकोस, नाहीतर तू ह्याच्यात फसली जाशील. मी तुम्हाला सांगू का, आम्ही दसऱ्याचा जो मेळावा असतो तिथे नेहमी आम्ही तिथं जातो. एरवी तर वर्षभर काम चालूच असतं. कळलं का? आमचा किंग नावाचा एक दोस्त आहे, तो ते काम करतो, व्हॉलेंटियर आहे. इकडच्या ज्या नेपाळी बायका आहेत, अर्थात तोंड बंद झाकलेल्या अशा, आणि त्या त्यांना शिकवतात, त्या त्यांना सांगतात की येऊ नको त्यांच्या भाषेत, आणि ते एवढं इफेक्टिव्ह असतं. मी मॅडम सांगते, आणि शेवटी भाषा पण अपील होते ना, की आपलीच कोणीतरी व्यक्ती आपल्याला सांगते. म्हणजे व्हेरी गुड इनिशिएटिव्ह. मला तुम्हाला अजून एक उदाहरण सांगू दे की मी तिथं जेव्हा जाते तेच बरीच जण येतात, हमारे भी अप्पू म्हणा, मावशी कोजो कोणी असेल तिथं काम करते. मग बाळा ती कुठं असते रे? नाही, वो पता मालूम नाही. मग आम्हाला कळतं की ती नक्कीच इथे पोचलेली आहे. इथंच आहे. म्हणजे त्यांना कळत नाही ते, पण हे आम्हाला इथं कळतं. म्हणजे आम्ही तुम्हाला सांगू का मॅडम, आम्ही हे जे मुलं ही जे बायका सुद्धा रिस्क्यू करतो त्यांना पण आम्ही हडपसरमध्ये ठेवतो. आमचं रिस्क्यू होम आहे, आम्ही त्यांना बोरीमध्ये सुद्धा ठेवतो. आत्ता मी रिसंटली मागच्या 6 महिन्यापूर्वी एक बाई जी अनेक वर्षे इथं होती, म्हणजे आता ती साधारणतः 30-35 वर्षाची असेल, तिला आम्ही तिथं तिच्या घरी नेऊन सोडून आलो आहे. अगदी तिच्या इच्छेने, तिच्या घरच्यांना विचारून, आणि तिला दरमहा काही रक्कमसुद्धा दिली जाते की पुन्हा ती इथं येऊ नये. बरोबर आहे. आता दुसरं एक उदाहरण मी तुम्हाला सांगते. आपल्याला माहिती आहे ह्युमन ट्रॅफिकिंग हे नेपाळच्या बाजूने खूप होते. आता माझ्या बघण्यात एक केस अशी आहे की ती मुलगी दुबईला काम करते. हां, त्याने तिच्या 2 मुली इकडं पाठवल्या, विकल्या, व्हॉट एव्हर इज देअर, राईट. हां, आणि सुदैवाने म्हणा की त्या 2 मुली आता माझ्याकडं आहेत. मी त्यांची काळजी घेते. त्याची जी 3री मुलगी ती दुबईला आहे, आणि ती मला सांगत होती की मम्मी मेरे को अभी उधर आना है. मी म्हटलं इथं काय तू काय पिकनिक वगैरे करायला येतेस का काय? मी म्हटलं कशासाठी? नाही म्हणे माझ्या वडिलांचं एवढं कर्ज आहे आणि तिचं लग्न झालेलं, तिला एक बाळ आहे. मी तिला अक्षरशः इथून इतके अर्वाच्य शब्दात बोलले, म्हटलं तुला अक्कल आहे का? आता म्हटलं त्या व्यक्तीशी तुझा काही एक संबंध नाही आहे जे सो कॉल तुझे वडील आहेत. सो यू आर ट्राइंग टू से की पहिल्या 2 मुली ऑलरेडी वडिलांचं कर्ज फेडतायत, आता ही छोटी, 3री येऊ बघतीये. थोरली जी होती ती, आणि ही सत्य घटना आहे. मॅडम, वडिलांना कल्पना आहे त्या काय करतात? ऑफकोर्स यार, त्यांनी 2 लहान मुली काय अशाच येतात का? तुमच्या नजरेखालून मुली अशाच येतात का हो बाहेर? हां, दिस इज सो डिसहार्टनिंग. मग अशाच मुली येतात का बाहेर? पण मग मॅडम, ह्या मुली इमोशनल फूल्स आहेत का, की इतक्या थरापर्यंत जायला तयार झाल्या? बाळांनो, मी तर सगळ्या तरुण मुलांना सांगेन की सांभाळा, अगदी सांभाळा. मागे पण तुम्हाला म्हटलं की आम्ही नेपाळपर्यंत पोचलेलो आहोत की जिथून ह्युमन ट्रॅफिकिंग होते तिथेच तो थांबवायचा प्रयत्न केलेला. पण ह्युमन ट्रॅफिकिंग तुम्ही आता नेपाळ म्हटलात, पण आपल्या देशामध्ये सगळ्यात मोठा अड्डा कुठला? कलकत्ता, त्या बाजूनी जास्त मुली येतात. आंध्रच्या बाजूनी जास्त मुली आपल्याला दिसतात.
कळलं सो मी म्हणजे एक सब क्वेश्चन विचारू का ह्याला? विचार. म्हणजे मी मुद्दाम पहिला प्रश्न का विचारला, हं. की जर तुम्ही म्हणताय की गरिबी आहे, गरिबी इज द रूट कॉज ऑफ एव्हरीथिंग, तर गरिबी तर आपल्या देशात सर्वत्र आहे. हं. मग पंजाबची एखादी मुलगी, काश्मीरची एखादी मुलगी ब्रॉथल्समध्ये कशी दिसत नाही, असं म्हणायचंय तुम्हाला? असं मला वाटलं. नाही. त्या सुद्धा आहेत. आहेत. अरे असं म्हणू नका. सो प्रत्येक ठिकाणच्या मुली आहेत, पण काही अशा आहेत की काही छुपेपणाने करतात, काही ब्रॉथल अंडर करतात. तुम्ही एरिया येऊन बघा, म्हणजे तुम्हाला, आणि त्याच्यासाठी तुम्हाला तुमचे काही दिवस घालवावे लागतील, आणि मग तुम्हाला जेव्हा ओळख होईल त्यांची मैत्री होणं फार गरजेचं आहे. म्हणजे जेव्हा मी सुरुवात केली कामाला तेव्हा अक्षरशः 1.5 ते 2 वर्ष त्यांच्याशी मैत्री करण्यात गेलीत. म्हणजे अक्षरशः तिला आपलंसं करण्यात गेले. बरोबर आहे, अदरवाईज शी वोंट ओपन आउट. आपल्या ह्या बहिणी कधीच समाजाचा हिस्सा नव्हत्या, आजही नाही आहेत. पण तुम्हाला अशी कुठेतरी आशा वाटते की कधीतरी या आपल्या समाजाचा हिस्सा होतील? खरं व्हायला पाहिजे. कळलं का? मी पहिलं काय केलं माहिती आहे का, म्हणजे फार सुंदर प्रश्न विचारलात. प्रत्येक मुलगी पूर्वी मी बघायची, म्हणजे ही जी शरीर विक्री करणारी, ती डोळे खाली घालून असायची, म्हणजे जसं ती फार अपराधी आहे. राईट. पहिली ती भावना मी तिची बदलायचा प्रयत्न केला. मी तिला म्हटलं, बाई तू कुणाच्या दारात जाऊन कुणाचा नवरा उचलून आणत अजिबात नाहीयेस. नाही. तू आहे तिथंच आहेस, पण ते तुझ्याकडे येतात. कदाचित त्याची गरज आहे किंवा मानसिकरित्या तो कुठं खचलेला असेल. तू त्याला ते सुख देतेस, तर तू मोठी आहेस. वा. कळलं का? हे तिला मी आधी पटवून दिलं, आणि मग तिला ते कुठंतरी पटलं की नाही. आणि मी नेहमीच म्हणायचे, मी अगदी पोलिसांना सुद्धा मी म्हणते की तिथं ह्या बाईलाच का नेहमी तुम्ही टार्गेट करता? तिच्याकडे येणारा अपराधी नाही आहे का? ठीक आहे, ती काही गोष्टी, काही कायदे तोडत असेल, मोडते. कारण की बरोबर आहे, रस्त्यावर उभा राहून शुक करायचं नाही आहे. अरे पण जेव्हा तिला स्वतःला विकायचं आहे, मग ते अजून कसं विकणार? कसं विकणार? ती आत बसून तर नाही विकू शकत. मग मॅडम, ह्याच ह्यानी मी विचारते की पोलीस जेव्हा रेड टाकतात, सगळं माहिती तर असतं, तरी रेड टाकायची तर असते, पण ते जेव्हा रेड टाकतात तेव्हा ऍक्च्युली दोषी कोण? ती व्यवसाय करणारी मुलगी का तिच्यापाशी एक क्लायंट म्हणून येणारा पुरुष? कोण दोषी आहे? पोलीस उचलतात कोणाला? त्यांनाच विचारा ना हा प्रश्न. त्यांना तरी उत्तर माहिती आहे का बघा, दोषी कोण आणि का? का दोषी आहे? एक्झॅक्टली का दोषी आहे? एखादा दुसरे कुठले तरी फोटो असतात की थोडं मी पण उघड बोलते, काय आता भीती नाही आहे मला, की ह्या 2 मुली पळालेल्या आहेत, त्यांना शोधतो. पण त्यांना शोधता शोधता तुम्ही अजून 50 मुली उचलून नेता का? का? गाड्या भरून उचलून नेता का? म्हणजे हे रॅकेट मोडणं अशक्य दिसतंय. बऱ्याच वेळा मला लोक असं म्हणतात, काय वो तो नीचे खडे रहते वो भाग नाही सकते क्या? हा खूप जणांचा प्रश्न असतो, कारण तुम्ही एरियात बघता ना, होय होय होय. पण त्यांना तिकडची खरी परिस्थिती माहितीच नसते. आणि आजूबाजूला जे सगळे असतात ते पिंप्स असतात. हो. ती पळाली तर तिला चटके दिले जातात, तिला मारलं जातं, तिच्या वजायनामध्ये चिली टाकली जाते. देर आर सो मेनी ऑप्शन्स दॅट दे आर डुईंग विथ दॅट. अरे लहान लहान मुली, किती आणि लहान मॅडम? काय एज लिमिट असेल? अगदी 12-13 वर्षाच्या मुलीसुद्धा मी पकडलेल्या आहेत. आत्ता कुठंतरी त्या भीती स्वरूपात थोडासा बदल आलेला आहे, किंवा अवेअरनेस जो आम्ही केलेला आहे की मी नेहमी सांगते की तुझ्यावर जर अत्याचार होत असेल तर आय एम ऑलवेज देअर, या. अगदी चौकीपर्यंत. आणि माहिती आहे पोलिसांना पण, मी अगदी कुठं पण जाऊ शकते. पण जर तू मला असं कळलं की एखादी लहान मुलगी ठेवली आहेस आणि तू पकडली गेलेस, अजून मी 2 तुला झापडे येऊन मारेन, हो. पण मी तुझ्या मदतीला येणार नाही. अगदी आणि बरोबर. ही जी भीती त्यांना असते, बसली. हे बघा, प्रत्येक माणसाला कोणी ना कोणीतरी सपोर्ट लागतच हो. असतो, बरोबर आहे की नाही? तर त्यांनाही कोणीतरी बाहेरचं लागतंच. त्यांना माहिती आहे की बाबा ही आपल्याबरोबर सदोदित आहे, किंवा सारिका ही सदोदितच आपल्याबरोबर आहे, की आपण कधीही आवाज दिला तर त्या येतात धावून. तुमच्या असिस्टंट. येस. पण हॅट्स ऑफ टू अ पर्सन लाईक सारिका, किंवा अजून तुमच्या ज्या असिस्टंट्स असतील की ज्या तुमच्यामध्ये राहून हे सगळं बघतायत आणि तरी दे हॅव चोजन की आम्ही ह्यात काम करणार आहे. म्हणजे कमाल आहेत. तर सारिका वॉज ओनली when she has started working with me. 1 year she was working with us as a volunteer. That time I think she was only 17 years old. बापरे. आणि मी तुम्हाला आज खरं सांगू का, जसं हिऱ्याला पैलू पाडावे लागतात, अगदी. त्याच्याशीच तो चमकत नाही. आणि मी हिच्यात ते बघितलं होतं की नाही, ही
काहीतरी आउट करण्याची. ऑफ वेनी जाऊन ती एक्झॅक्टली. मी तुम्हाला सांगू का प्रामाणिकपणे ती एक छाती लागते. ओ, कळलं आय का? टोटली अग्री. त्याच्याशिवायच नाही. तुम्ही बघा सगळे अंडरग्राऊंडची लोकं त्या एरियात असतात. आणि बाई माणसाला म्हणजे तुम्हाला पण सलाम आहे की, कारण कितीतरी बेकायदेशीर गोष्टी करायला लागतात की, कारण इथे कोणीच कायदेशीर काही करत नाहीये. सो तुम्हाला सुद्धा आय एम शुअर काही काही वेळेला बेकायदेशीररित्या. अहो, धमकी देणारे राजकारणी लोक येऊन धमकी देऊन गेलेत. मी जर तिकडचा एखादा ज्वलंत प्रश्न जर समाजाच्या पुढे आणला, मलाही ते राईट्स आहेत ना. आहेत ना. हां, सुरुवातीला ज्यावेळेस काम करताना आम्ही जेव्हा कॉर्पोरेशनचे झाडूवाले येत नव्हते तिथे, आम्ही तिथे झाडू मारलेले आहेत आणि DDTची पावडर कॉर्पोरेशनमधून आणून टाकलेली. तेव्हा तुम्ही झोपला होतात का? स्वच्छता काय असते किंवा तू तुझ्या स्वतःच्या शरीराची स्वच्छता कशी घ्यावी, हे सुद्धा तिला समजून सांगावं लागलं आहे. कारण तुम्हाला माहीत नसेल तर तिथं खूप अशा गोष्टी आहेत म्हणजे मॅडम. पण अगदी म्हणजे काही काही अशी सुद्धा अंधश्रद्धा आहेत, की लहान मुलीशी सेक्स केला तर STI होत नाही, सेक्सुअल सेक्शुअली ट्रान्समिटेड ट्रान्समिटेड इन्फेक्शन. डिसीजेस. हां, इन्फेक्शन होत नाही. हां, आहे. आणि त्याच्यासाठी लहान मुली शोधणं, यू नो, बापरे. ह्या गोष्टी आहेत. किंवा सुपारी कापून टाकली आणि यू नो वेन तिच्या पिरियडच्या वेळेस तिने जर ते आतमध्ये ठेवली वजायनामध्ये आणि ती जर त्या लोकांना खायला घातली तर तो कधीच तिच्यापासून तो आहेत अशा बऱ्याच म्हणजे कस्टमर तुटणार नाही साठी. तुटणार नाहीत. तुम्ही त्यांच्याकडे जाऊन बघा त्यांचे जिने कसे आहेत. इझिली तुम्ही क्लाइंब करू शकता, पण खाली येताना अतिशय कठीण आहे. त्या बऱ्याच गोष्टी आहेत. तिचे स्वतःचे अधिकार काय आहेत, एक माणूस म्हणून आणि एक इंडियन नागरिक म्हणून. इथपासून आम्हाला सुरुवात करावी लागली, की तिला ते समजून सांगणं, तिला ते टीव्हीवर दाखवणं, की बाई हे तुझे अधिकार आहेत. तुम्हाला एक साधी गोष्ट सांगते म्हणजे मी, की तुम्हाला रेट टाकायची असेल तर ती वेळ कुठली, यू नो, ते पण तिला समजून सांगणं. सो वेन कॅन द पोलीस नॉट टच यू हे सुद्धा सांगायला अगदी लागतं. अगदी सो फक्त सेक्स एज्युकेशन नाही, नाही नाही त्यांना नाही ह्या नाही. सगळ्या बाबतीतलं एज्युकेशन द्यायला लागतं तुम्हाला. आगे आम्ही जिथं त्या त्या एरियात जेव्हा एंट्री केली त्यावेळेस हेल्थ रिगार्डिंग काम करणार म्हणून केली होती. देन हो. वी रिअलाइज की नाही, तुम्ही फक्त तेवढ्या ह्याच्यात नाही राहू शकत हो. मग तिचं ते माझ्या मुलाचं ॲडमिशन आहे, सो मेनी थिंग्ज आर, मला घर नाही आहे किंवा कोणाला तरी रात्रीच येऊन मारलेलं आहे किंवा मारामारी झालेल्या आहेत. मग पैशांची देवाणघेवाण कोणाबरोबर ते तुम्ही समजून जा. अशा बऱ्याच काही गोष्टी असतात की ती तिथं अक्षरशः पिसली जाते. हो. अक्षरशः म्हणजे तिचा चोळामोळा झालेला आहे. किंवा समजा एखादी तिला तिच्या विरुद्ध कंप्लेंट असेल, हिला काहीच नाही, एकतर वेगळ्या राज्यातली म्हणा हो किंवा ना, काय हो म्हणा, ना. काय कोणी पोलीस लिहितात हेही तिला माहिती नाही आहे. मग अशा वेळेस आपला एखादा वकील तिथं असणं गरजेचं असतं. हो, ती अगदी. मदत तिला देणं गरजेचं असतं. मेडिकल ह्याच्यावर म्हणजे अक्षरशः वजायना फाडून आलेल्या बायका पण आहेत तिथे. पण अशा अशा बायकांच्या मेडिकल इमर्जन्सीजला कधीतरी रात्री अपरात्री डॉक्टर लागला तर किमान ॲम्ब्युलन्स आहे या एरियाजमध्ये, नेणार कसं तुम्ही? आजूबाजूला आमच्या हजारो ॲम्ब्युलन्स आहेत. पण आतमध्ये किती येतात विचारा, तुम्हीच जाऊन बायकांना विचारा. एक ॲम्ब्युलन्स यायला तयार नसते रेड लाईट एरियात. आता आमच्याकडे ॲम्ब्युलन्स आहे, पण आम्ही आठवड्यातून 2दा घेऊन येतो. नाहीतर अदरवाईज दॅट ॲम्ब्युलन्स इज देअर इन बारामती. नॉट जस्ट तिच्या ओव्हरऑल एज्युकेशनसाठी, सेक्स एज्युकेशन ऑल्सो टू प्रिव्हेंट अनवॉन्टेड प्रेग्नन्सीज, टू प्रिव्हेंट हार्मफुल अबॉर्शन्स, सो मेनी थिंग्स आर देअर. HIV, हो, डेफिनेटली. पण उलट पक्षी सेक्स एज्युकेशन ऑफ द क्लायंट ऑर द कस्टमर इज ऑल्सो इक्वली इम्पॉर्टंट. म्हणजे तो निदान काही नाही तर HIV भीतीपोटी तरी आळा येईल. सो त्याच्यावरती आपण काम करतो का? अगदी अगदी म्हणजे मला तुम्हाला सांगू दे की आमच्याकडे पेनिस मॉडेल आहेत. अच्छा. लाकडाचे. ओके. म्हणजे ज्यावेळेस आपण सांगतो एखाद्या कस्टमरला की तुला हे कंडोम वापरायचे, बऱ्याच लोकांना कंडोम वापरायचे माहीत नसतात. ते सुद्धा एक मेथड आहे की बाबा स्पष्ट बोलते थोडंसं, चिमटीत धरून किंवा कारण त्याच्यात एअर जाऊ नये. अदरवाईज वाईल डुईंग सेक्स इट गेट्स फाटून जातो. मग अशा बऱ्याच गोष्टी असतात. आणि आम्ही असं नाही आहे की फक्त हिच्यासाठी काम करतो. हिला तर सांगितलं जातंच की बाई तुला HIV होऊ नये म्हणून तू कस्टमर, त्यांचा एक टिपिकल वर्ड आहे बसून घेणं. तर ते तर तू एंटरटेन करूच नकोस विदाउट कंडोम. प्लस त्याला सुद्धा
हो ना. शिक्षण दे. हो. आता कंडोम आहे तो फक्त पेनिसवर राहतो, आजूबाजूच्या भागाचं काय? त्याला आजूबाजूला जर जखमा असतील काय असतील तर आम्ही तिला सांगतो तेही तू चेक कर. हा. त्याच्याशिवाय हे करू नकोस, म्हणजे कस्टमर डोंट घेऊ नकोस. एंटरटेनमेंट. येस. म्हणजे त्याला नकोच. हो. मग ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तिला शिकवतो. म्हणतो आफ्टर सेक्स तिने कशा प्रकारे स्वतःचं वजायना वगैरे स्वच्छ धुवायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना सोप देत असतो, त्यांना हो ना. कंडोम्स देत असतो. मी जेव्हा डॉक्टर होत होते तेव्हा जे आमचे फॅमिली डॉक्टर होते ही प्रॅक्टिस इज इन बुधवारपेठ. ओके. सो मी त्यांना ऑब्झर्वेशनसाठी म्हणून जायचे. दॅट वॉज द फर्स्ट टाइम इन माय लाईफ दॅट आय ॲक्च्युली सॉ अ सिफिलिस लिजन. त्याच्यामुळे आय कॅन रिलेट टू इट. कारण आपण म्हणतो ना खोल डोहात असंख्य बुडबुडे फुटतात, तसं मी फक्त किंकाळ्या ऐकल्यात. आणि जेव्हा मी ह्या पॉडकास्टची तयारी करत होते ना तेव्हा दोज सिफिलिस लिजन्स ॲक्च्युली केम टू माय माइंड, दोज ॲप्सेसेस ॲक्च्युली केम टू माय माइंड. वर्स स्टिल त्या ॲप्सेसचं ड्रेनेज झालंय, ती मुलगी उठलेली आहे अँड शी हॅज स्टार्टेड वर्किंग अगेन. Yes, she has to take entertain the customers. विच इज वाय दिस क्वेश्चन केम टू माय माइंड की तिच्या सेक्स एज्युकेशनची नाही, आपल्याला कस्टमरच्या सेक्स एज्युकेशनची पण गरज आहे. गरज आहे. की मला जर सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज आहे तर आय कॅनॉट अफोर्ड टू स्प्रेड इट लाईक दॅट. आणि आम्ही तिला सांगतो की बाबा तू पण स्वतः काळजी घे. आता बऱ्याच वेळेस असं असायचं ना मॅम, पूर्वी आता सगळ्याच मुली तिथे शरीर विक्री करणाऱ्या, मग कधी कधी असं होतं की तिला HIV नाही झालाय, माझ्या शेजारच्या रूममधल्या मला का झाला, मग तो एक रिव्हेंज बनत येतो. अरे बापरे. येतो तो. आणि का नाही यावा मला, तुम्ही प्रामाणिकपणे सांग. मग तिला नाही आणि मला आहे, मग बऱ्याच वेळेस ती असं करते की नाही मग मी कंडोमच नाही वापरणार. ओ आय विल स्प्रेड इट. या ऑफकोर्स. आणि मग तिला त्या ह्याच्यामधून बाहेर काढून तिला समजून सांगणं. अशा किती रुपयात मुली विकल्या जातात किंवा विकत घेतल्या जातात अंदाजे? म्हणजे मग मी माझ्या लाखाच्या वर. लाखाच्या वरती. हो. आणि किंमत कशावरनं ठरते? तिच्या रूपावरून, तिच्या रंगावरून, ते किती लहान आहे, कवळी किती आहे, अक्षरशः तिचे सगळे अवयव बघितले जातात. सो यू मीन टू से व्हर्जन इज सोल्ड डेफिनेटली ॲट अ बेटर रेट दॅन अ नॉन व्हर्जन. पण एकदा का शी लुजेस अ व्हर्जिनिटी, म्हणजे तिचा जो काय आपण म्हणतो ना फर्स्ट कस्टमर, ज्याला तुमच्या भाषेत नथुत्राय म्हणतात, त्याच्यानंतर तिची किंमत किती खाली पडते? नाही, तिची किंमत नाही. मी तुम्हाला इथे एक सांगते. ब्रॉथल ओनर जी तिला विकत घेते, शी हॅज टू पे ॲट अ टाइम ओनली दॅट मच अमाऊंट. तिने परत तिला दिला. ₹1,00,000 असेल, 70,000 असेल, जो काही अमाऊंट असेल तो तिने दिला. संपलं तिथे. अर्थात जो पहिला असेल कस्टमर त्याच्याकडून ती ब्रॉथल ओनर जबरदस्त पैसा घेते. आता इथं गणित कसं असतं ते मी तुम्हाला सांगते. ठरलेल्या रकमा असतात, कारण की कस्टमरला सुद्धा माहीत असतं, तो सुद्धा काही जास्त देत नाही. आता मला असं वाटतं 400-500 असं चालू आहे रेट पर कस्टमर रेट. दॅट डिपेंड्स ऑन द मिनिट, हाऊ मच टाइम ही इज गोइंग टू टेक, यु नो दॅट, की किती वेळ, म्हणजे त्याच्यात सेशन वाईज म्हणूया आपण, कुठले अवयव तिचे वापरले जाणार त्याच्यावर सुद्धा ते निर्भर असतं. बापरे. पूर्ण रात्र करणार आहे का, किंवा रात्रभरात किती वेळा करणार आहे. अशी कुठली वस्तू आहे की जी विकली गेल्यानंतर त्या वस्तूला ती जेवढ्यात विकली जाते तेवढे पैसे परत करावे लागतात. इथं ती आहे. इथं ती जेव्हा विकली जाते तेव्हा तिला ते पैसे तिला रिटर्न करावे लागतात. वसुली होनी चाहिए. वसुली. हे कुठलं गणित आहे सांगा ना. सो दॅट इज वाय आय वॉन्टिंग टू आस्क यू की समजा तुम्हाला समजलं की एखाद्या मुलीला या विळख्यातनं बाहेर पडायचंय, सो तिची किमतीची परतफेड करणं किती वर्ष, किती महिने, किती दिवस लागतात? तुम्हाला प्रामाणिकपणे सांगू का मॅडम, एखादी मुलगी तिथं येते राईट, ती तिथं व्यवसाय करते, आम्हाला अगदी सगळं माहीत असतं की, आणि मला ती बरोबर, मला जर उद्या तिला काढायचं तर ती म्हणेल 10 लाख दो, थोडे ना 10 लाख द्यायला बसले. आम्हालाही कळतंच की. सो तुम्हाला जर तिला त्या विळख्यातनं बाहेर काढायचं आहे तर सिंपल पैसे मोजायचे आणि बाहेर काढायचे. कधी कधी पैसे पण न मोजता मी नेहमी हा प्रयत्न करत असते की तिला तरी कशाला पैसे, की बाई तू निघ, आणि जो काही पैसा असेल तो तू घे आणि निघ. पण एखादा असा सुखद अनुभव आहे तुमच्याकडे की तुम्ही एखाद्या मुलीला त्या नरकातनं बाहेर काढलंय आणि घरी पोचवलंय? अगदी. आणि घरच्यांनी ऍक्सेप्ट केलंय?
हो, कारण मी सांगितलंच नाहीये तिला की तिला आम्ही कुठून आणलं. तिला हा हे सांगितलं जातं की ती अमुक ठिकाणी काम करत होती किंवा आमच्या आता समजा एखाद्याला तिच्या कोणीतरी बघितलेलंच असं एकदा घडलेलं होतं. हो. मग आम्ही तिला आमचा बॅच दिला हा की ती आमच्याकडे व्हॉलेंटियर म्हणून काम करते आणि मी तिथे जाताना आम्ही बघतो की ती खरंच तिचं कार्ड आता समजा कोणी न्यायला येत असतील तर आम्ही त्यांना सांगतो तुमचं आधार कार्ड आणा, हो कारण खरंच रिलेशन आहे किंवा डॉक्युमेंट व्हेरीफाय नाही करायला आहे लागतं. सगळं ते बघावं लागतं. खूप काही गोष्टी असतात हो आय एम शुअर. आणि मला तिला आणि मग त्याच्यानंतर फॉलोअप असतो आमचा की बाबा खरंच ती सुखी आहे का नाही आणि हे कधीच सांगत नाही आम्ही. तरच मी ते शक्य आहे, कारण नाही नाहीतर तो काय आपण ट्रॉमा म्हणतो जो ना, आहे तो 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 प्लस म्हणजे ट्रॉमा तर आहे. कधी असं झालंय की एखाद्या कस्टमरनी किंवा एखाद्या क्लायंटनी प्रेमात पडून लग्न केलं एखाद्या मुलीशी? खूप आहेत उदाहरणं वा आणि मग आम्ही बघत असतो की बाबा खरंच हा व्यवस्थित सांभाळतो आहे. मी तुम्हाला खरं सांगू का, माझ्याकडे येतात ना ती लोकं की लग्न करायचे किंवा येतात आपल्याकडे. मी त्याला एकच सांगत असते की बघ लग्न करताना थोडेफार क्लॅशेस होणार आहेत. नाही का, भांड्याला भांडं लागणार आहे. तू काही कर, पण तिला चापट मारू नकोस. कारण मारणं हा मला नाही पटत. आणि दुसरी गोष्ट, तू सगळं बोल, पण तू तिला हे बोलू नको की तेरे को रंडी बाजार से लाया. कारण मी तेच म्हणते की कितीही म्हटलं तरी तो माणूस आहे, तो पुरुष आहे आणि त्याच्या डोक्यात संशयाचा किडा अगदी असतो, वळवळणारच आहे. अगदी असतो का ती कोणाशी बोल. मग आम्ही हिला सुद्धा काउन्सिलिंग करतो. सो तुमचं की त्या मुलीवर नेहमी लक्ष लक्ष असतं. असतं, नेहमी लक्ष असतं. हा आत्ता तुम्ही 400-500 रुपये असा रेट सांगितला. हो हो. सो माझा प्रश्न असा आहे की या रेटमध्ये किती हिस्सेदार असतात? फार सुंदर प्रश्न. अर्धा ब्रॉथल ओनर बापरे. सो 200 इथेच संपले. संपले. हां, चालेल. आता त्या 200 रुपयामध्ये तिने काय काय करायचं आहे? हां, ती ज्या खोलीत राहते त्या खोलीचं प्रत्येक वेळेस भाडं. बापरे. हं, तिचा खायला पैसा. बहुतेकांकडे किचन तुम्हाला दिसणार नाही. शी हॅज टू गेट फ्रॉम आउटसाइड ओन्ली वडा-बिडा व्हॉटेव्हर इज देअर. ठीक आहे. आणि त्याच्याच ह्याच्यातून मी बोलते कारण कदाचित मी परत विसरेल. हे असं व्हायला नको म्हणून आपलं कम्युनिटी किचन पण चालू आहे ओह नाईस. तिथे, की बाबा सगळ्यांना नाही दिलं जात, परंतु जिला गरज आहे, बाबा तू पैसे कमवतेस ना, तू व्यवस्थित आहे, तू ना नफा ना तोटामध्ये चपाती आणि भाजी घेऊन जायची. अगदी व्यवस्थित छान चपाती भाजी. पण मॅडम, जी व्यक्ती, जी स्त्री आपलं सर्वस्व पणाला लावते, हं. तिच्या पातीला 200 रुपये मधले सगळे खर्च मी गेल्यावर सांगते ना, उरतं काय? थांबा ना, थांबा ना, अजून सांगते. ते झालं. परत त्याच्यात मेकअपचा खर्च. ओ येस. हं. आणि मग त्याच्यात काही एन-जी-ओ येऊन म्हणणार, "तू दारू का पिते? तू दूध पी." इज दिस फॉर रिअल? आणि हेच मला पटत नाही. कसं म्हणजे आय डोंट नो व्हॉट टू से. ती काय पिणार रे? दारू नाही तर. आज तुला माहीत असतं, जो बोलतो एन-जी-ओ त्याला माहीत असतं का तिने किती कस्टमर दिवसभरात घेतलेले आहेत? किती कस्टमर घ्यावे लागतात दिवसभरातनं? हे बघा, तिला एक पहिली गोष्ट, कोणालाही माहीत नसतं किती जो कोणी येईल त्याला तिला एंटरटेन करावं लागतं. सो तिला नाही म्हणायची मुभा नाही. अजिबात नाही. मग तो एखादा हँडसम असेल, एखादा लेबर असेल, जो कोणी आहे तिला शी कॅन नेव्हर चूज. नो, नेव्हर, नेव्हर एव्हर. जोपर्यंत ती अंडर ब्रॉथल आहे तोपर्यंत तिला चॉईस नाही. पण कुठेतरी ह्या सगळ्याचा दिवसभराच्या कस्टमर्सचा हिशोब ठेवला जातो का? म्हणजे मी कुठल्या अँगलनी विचारते आहे की समजा आज एवढी एवढी कॅश जमा झाली आहे, तर त्या मुलीला, त्या बाईला काही सेव्हिंग करता येतं का? की पहिली गोष्ट ती एज्युकेटेड नाही. नाही आहे ना. दुसरी गोष्ट तुम्ही 1 दिवसाचा हिशोब ठेवाल, 2 दिवसाचा ठेवाल, 3 दिवसाचा. तिला 1 महिन्याच्या शिवायच तिला पैसे परत मिळत नाही. समजलं तुम्हाला? त्याच्याशिवाय तिला पैसे मिळत नाही. तिला ते पैसे पेटीत टाकले जातात. ती मॅनेजर तिथं असते, ती पेटीत टाकले जातात पेटीत आणि ती नशेत असते. हो ना. ती चांगल्यापणात राहून ती करू शक्यच नाही. शकत नाही, राईट? तुम्ही तिला- मगाशी म्हणलात तसं हां. 50-60 कस्टमर नशेशिवाय होऊच शकत नाही. होऊच शकत नाही. आणि मग अशा वेळेस तिला लुबाडली जाते ती. मग मला म्हणूनच मी विचारतीये की मग तिला जर बाहेर पडायचं असेल तर कशी परतफेड करणार? आम्ही त्या सगळ्या म्हणजे जेवढ्या कन्व्हिन्स झाल्या त्यांना चक्क बँक ऑफ इंडियामध्ये दारवाला पुलाच्या बँक ऑफ इंडिया तिकडच्या जवळच्या ह्याच्यात आम्ही तिचं अकाउंट काढून दिलं आहे. त्या एवढ्या नशेत असतात मॅडम की मी वरून मुलं खाली फेकलेली बघितलीत. काय हो हे? बट शी इज अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ ड्रग्ज. ड्रग्स.
किंवा काही दारू किंवा ड्रग्ज हो. व्हॉट एव्हर इज दॅट. त्याच्याशिवाय हे बघा त्याच्याशिवाय ती हे काम करू करूच शकणार शकत नाही. मी आता पुढचा प्रश्न विचारण्यातही अर्थ नाहीये की काय संस्कार या मुलांवर मग. हो ना. तुम्हाला मी तेच सांगते मॅडम, एक्झॅक्टली. मला नेहमी असं वाटतं, कळलं का, की ही रस्त्यावरची मुलंसुद्धा आम्ही नेण्या ठिकाणी व्हिजिट करत असतो. कारण की अ, मला नॉलेज हवं आहे पुढचं, की बाबा तुमच्याकडे जर आश्रमशाळा अशी असेल तर तुम्ही कशी चालवता. हं. पण मी बघते की तिथं बरीच मुलं चांगल्या रीतीने वागतात. मग ही मुलं अशी का? काय दुसरं बघितलंय पण त्यांनी? काही बघितलेलंच नाही आहे. मारहाण? मी अगदी अगदी मला प्रामाणिकपणे सांगते, 1 दिवसाचं बाळ असतं ॲज अ डॉक्टर, तुम्हाला पण माहिती आहे. त्यालासुद्धा आई कळते ना. हो. आणि जे आई आपल्या छातीशी मुलाला दूध पाजत असते, सॉरी, आणि त्यावेळेस जेव्हा ते मूल तिला बाजूला ठेवावं लागतं आणि कस्टमरला एंटरटेन करावं लागतं, त्यावेळेस त्या मुलाच्या भावना आणि आईच्या भावनेचा विचार केला, ते का तुम्हाला प्रेम करणार हो? एक मुलाने आपल्या आईला विचारलं, आई कस्टमर घे, मला भूक लागली. मला ती गल्ली, मला ते घर, सगळं काही मला अजून तसंच्या तसं, आणि आयुष्याचा जो यू टर्न असतो तो तिथे माझ्या झालेला आहे. मला लोकं विचारतात, म्हणजे माझी स्वतःची लोकं ना, "अजून काय तू घाण काढत बसते? तुला काय गटार साफ करण्यासाठी?" हो, कोण करणार? परमेश्वराने ते मला दान दिलंय आणि मी त्याप्रमाणे काम करतेय. हे आम्ही असं आम्ही फक्त ब्रॉथल ओनर्स, सेक्स वर्कर्स हे बॉलिवूड मूव्हीजमध्ये बघितलंय. एवढं ग्लॉरिफाईड, एवढं ग्लॅमरस जे काय दाखवतात, वस्तुस्थिती ग्रासरूट लेवलला किती भयंकर आहे. म्हणजे ती एक रूम बघितल्यानंतर मला असं वाटलं, की हे इनह्युमन आहे. म्हणजे एवढ्याशा रूममध्ये अख्खं आयुष्य काढणं इमॅजिन पण करू शकत नाही आपण. सो मॅडम, या सगळ्या ह्याच्यात मेजॉरिटी कस्टमर किंवा क्लायंट बेस जो आहे तो कुठला? ॲज इन इज इट एज्युकेशन बेस्ड, एज्युकेटेड क्लायंट्स जास्ती येतात, अनएज्युकेटेड येतात, रिलिजन बेस्ड असतं, फॅमिली बॅकग्राऊंड बेस्ड असतं, की ट्रॉमटाइज्ड फॅमिलीजमधले मुलं जास्ती या मुलींकडे वळतात, असं काही असतं? टायमिंग असतो बरं का, भाजीवाल्यांचं टायमिंग, अहो. दूधवाल्यांचं टायमिंग, कॉलेज स्टुडंट 2 ते 5 या वेळामध्ये. अगदी मी तुम्हाला सांगू का, मी नाव नाही घेत, पण नावाजलेल्या कॉलेजमधली मुलंसुद्धा मी पकडलेली आहेत. "ये क्या कर रहा है? व्हॉट यू आर डूइंग हियर?" "नो, नो, नो, नो मॅडम, वो शनिवार वाडा." "अरे शनिवार वाडा किधर, ये वाडा किधर?" हम्म. माझ्याकडे एकदा एक CA करणारा काश्मीरचा मुलगा, सच हँडसम गाय, हां, तो माझ्याकडे एकदा आला आणि मला त्याच्याकडे वेळ नव्हता, पण तुम्हाला देन आय रिअलाइज की नाही, मला याला वेळ द्यायला पाहिजे. हम्म. तर मी त्याला म्हटलं की बाबा तू का आलास इथे मग? तर नाही नाही, वो स्ट्रेस ये करणे, म्हणजे बघा, स्ट्रेस घालवायला इथे त्याला यावं लागतं. बऱ्याच वेळा पिअर प्रेशर असतो, त्याच्यामुळे सुद्धा मुलं येतात. प्युअर प्रेशर म्हणजे? म्हणजे एक मित्र दुसऱ्या मित्राला म्हणतो, नो चल नो, चल ॲज इन म्हणजे काय प्रेशर काय टाकतात की की तू चल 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 रे, आपण जाके देख के आएगा, मैं दिखाता हूँ. हा, किंवा म्हणजे तू कभी वहां गया नाही हां, असं? असं अगदी अगदी तुच्छतेत सुद्धा. ॲक्च्युली तुम्हाला सांगू दे, बुधवार पेठचा रेड लाईट एरिया ऑफिशियल रेड लाईट एरिया नाही आहे. कारण तुम्ही कुठल्याही रेड लाईट एरियामध्ये गेलात तर तिथे सैनिकांना आत जायला प्रवेश नसतो, अशी पाटी लिहिलेली असते. इज इट? हो, कायदा तोच सांगतो. मग ही आहे का रेड लाईट एरिया? हा रेड लाईट एरिया नाही. तरी परंतु तिथं हे चालतं. मग आता मी कोणाला दोष देऊ? बरं, आज मी उद्या म्हटलं की नाही, हे चला उद्ध्वस्त करा. मग ही तितर-बितर होऊन कुठं जातील? हो ना, परत हां, पोटा पाण्याचं काय? पोट्या पाण्याचं काय? आणि तसं HIV एड्सच्या वेळेस झालेलं आहे. हम्म. ज्यावेळेस ते बंद केलेलं ना मॅडम, त्यावेळेस हे सगळ्या गावामध्ये हे झाले ना, पसरले गेले ना. जो HIVचा पसरण्याचा प्रमाण जास्त होतं, तर दिस वॉज द रिझन. म्हणजे इथे बंद झालंय, सो वन पर्सन वेंट अँड इन्फेक्टेड. हां, नाही, ती बाई मी तिला इथं बंद केलंय. हो. मग ती खेडेगावात जाऊन मग त्यांनी सुरू केलं आणि इथं कस्टमर येणं बंद झालं. मला त्या काळातली एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते, की त्या काळामध्ये मी जवळजवळ 70 वर्षाच्या एका बाईला इन्फेक्टेड झालेलं बघितलंय, HIV पॉझिटिव्ह. पण 70 वर्षाच्या बाईला त्या वयात इन्फेक्शन झालं ह्याचा अर्थ HIVचं इन्फेक्शन. त्या वेळेला शी वॉज युज्ड. या ऑफकोर्स. आणि मला तुम्हाला सांगू दे, म्हणजे ती माझ्याकडे काम करत होते, आपलं क्लिनिक होतं. मी म्हटलं की तिला डायरिया होत होता. तुम्हाला माहिती आहे, आपण मेडिसिन देतो, आज ह्या लेवलचं, मग पुढचं, मग पुढचं, मग पुढचं. आणि माझ्याबरोबर डॉक्टर नितीन बोरा पण त्यावेळेस होते. तर मी म्हटलं की
आपण हिचं HIV टेस्ट करू का? तर ते हसले. ते म्हणले, "काय मॅडम? कशाला 70 काय वर्षाचे मॅडम तुम्ही तिचं वय बघ." मी म्हटलं, "अरे पण इतके मेडिसिन्स दिलेत, तरी ती बरी होत नाहीये." मी तिचं त्यावेळेस मला स्टिल आय रिमेंबर की मी तिला खिचडी खायला कंपल्शन करत होते. कारण आपण मुलं पण सांभाळत होतो. त्यावेळेस मी तिला म्हटलं, "तू खिचडी खा." तरी तो थांबेना. मग मी म्हटलं, "अरे करू आपण एखादी टेस्ट करूयात सर. कशाला उगीचच म्हणजे नाही का, रिस्क फॅक्टर कशाला घ्या." मग तुम्ही म्हणतात, "तो मग ठीक आहे मॅडम." करायला गेले ना ते तिथे आणि ती पॉझिटिव्ह निघाली. कॅन यू बिलीव्ह ऑन दॅट? डिड यू आस्क हर की अगं बाई सांगते पुढचं. बापरे पहिले माझी रिॲक्शन होती ती मी गुडघ्यावर हे करून हमसून रडले. कारण मला माझी आई तिच्यात दिसली. प्रामाणिकपणे एक्झॅक्टली सांगते की म्हटलं मग मी असं स्वतःला शांत केलं, तिला शांत कारण की HIV झाला म्हटलं तर ती सुद्धा अगदी सैरावैरा झाली ना. मी म्हटलं की "काय मावशे तू कसं काय? कुठून कुठे?" आलं हां, मी म्हटलं बघ हे तर अगदी नक्की आहे की तू सेक्स केलेला आहेस होय कोणतरी. होय मला तिने सरळ सांगितलं की मला त्यावेळेस आम्ही काहीतरी ₹600-700 देत होते. ती म्हटली, "त्याने काय होतंय माझं? मुलगा मला न्यायला तयार नाही आहे बाहेर. तो कुठेतरी कॉर्पोरेशनमध्ये काम करतो. पण मी तिला नेलं तर माझ्या आईला कोणी ओळखलं तर माझं संसार तुटेल." ती भीती त्याला. तिला पैसे द्यायला तयार नाही, काही नाही. मग हिने काय करायचं तर ती तिथल्या तिथं अ, घरात जाऊन झाडून पोछून नाही का आपली ड्युटी संपल्यावर आणि मग म्हणायची रात्रीचं मी हे करायचं. माझा दुसरा प्रश्न असा होता की बाई ह्या म्हातारीकडे जाणार कोण? मला मनात तोच आला काय हो की नाही? तर कसं जाणार तिने सरळ सांगितलं, "कौन शुद्धी में आता है, सब तो पियक्कड़ आते." सो इट डझंट मॅटर वेदर शी इज अ हो, 10 year हो, old हो, वेदर शी इज अ 70 year हो, old हो. मला तुम्ही सांगा ना, केवढी भयावह गोष्ट आहे. आता ते एक उदाहरण पुढे आलं म्हणून असे कित्येक असतील. हो आय एम शुअर नाही तुम्ही आत्ता सांगितलं ते 70 वर्षाची हां. आणि ह्या इकडे एकीकडे घाई असते की अगदी लहान लहान 8 9 10 वर्षाच्या मुलींना हॉर्मोनल इंजेक्शन देऊन त्या हो. कशा मोठ्या होतील हा पण आपला अट्टहास असतो पैसा मिळतो ना तिथे लवकर जास्त. मी आजच्या पैशाच्या रेटने बोलते, की आता जर ह्या 400 आणि 500 घेत असतील, तर तिचं ₹50तच झालं असेल त्याचं. ती ॲक्टिव्हिटी ₹50 ही तरी काय करणार पैशासाठी ना. तुमच्या एवढ्या मोठ्या एक्सपिरियन्समध्ये मला आठवून सांगा की तुम्हाला बेसपासनं हादरून टाकलाय असा एक अनुभव सांगा एक मुलगा होता आणि मग एक दिवस मला त्याचा फोन आला होता. मला मुंबईला जायचं होतं. स्टिल रिमेंबर. "नाही मॅडम तुम्ही माझ्याकडे येऊनच जा." हं. मग मी गेले तिथे. मला अजून आठवतं, की मी गेले. म्हटलं, "काय रे काय झालं?" त्यांनी सांगितलं, की "आम्ही बाहेर HIVच्या भीतीने आम्ही बहीण-भाऊ स्वतः सेक्स करतो." काय बोलताय मॅडम मी नाही मी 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 अतिशयोक्ती सांगत नाही आणि मी हे गव्हर्नमेंटच्या लोकांना पण एकदा सांगितलेलं, की आपला समाज हा तिकडे जात आहे. कुठे आणि जातोय त्याला सुद्धा झाले 7-8 वर्ष. आता ही आत्ताची नवीन घटना नाहीये. भयंकर आहे हे. ऐका ना आणि मग एखाद्याने काय केलं असतं, हे ऐकून गपचूप निघून गेला असता. पण मला माझ्या मनाने त्याला परवानगी दिली नाही. काय केलं मग तुम्ही मी गेले म्हटलं, "तुझ्या आई-वडिलांना बोलव." बापरे मी सरळ डोळे बंद केले आणि त्यांना सांगून टाकलं. काय रिॲक्शन द्यायच्या परिस्थितीत तरी होते ते बाबा अगदी खुर्चीच्या खाली बसलेला होता. आई मुसमुसून रडत होती. अर्थात त्यात आई-वडिलांचा काही दोष आहे नाही का? नाही नाही, नाही. नाही पण हे थांबा, हा मला दोष कोणाला द्यायचा तो आधी हम्म, ऐकून घ्या. हम्म. आपण जे त्या काळामध्ये जे समाजामध्ये म्हणतात ना, अवेअरनेस प्रोग्राम करत होतो ते किती चुकीचे होते. म्हणजे HIV होईल, HIV होईल. मी त्याला ओ विचारलं, म्हटलं का रे असं? मग अननोन लोकांशी संबंध ठेवू नकात. अरे पण त्याचं हे सोल्युशन हे सोल्युशन त्यांनी काढलं. पण ह्याला थोडीशी मानसिक विकृती पण पाहिजे मॅडम हो, विकृती आहेच ना. बिकॉज बहिणीला बहीण न म्हणणं ही विकृती आहेच ना. सिरियसली मग खरंच त्याच्या आईवडिलांना दोष देण्यात अर्थ आहे का? मला तर मी म्हटलं तसं पुन्हा एकदा मला समजतच नाहीये कोणाला दोष द्यायचा जेव्हा एखादी 10 वर्षाची मुलगी तिथून आणली जाते, ती लवकर मोठी दिसावी म्हणून तिला हार्मोनल इंजेक्शनं दिली जातात. तिच्या मानसिकतेवर सारखं सांगितलं जातं, की तुझे ये गंदा काम करना है, तुझे ये गंदा. मला सांगा त्या लेकराचा काय दोष आहे? आणि हादरून जाणं, इथे कदाचित जर ती तिथं विकली गेली असती किंवा मी त्यापूर्वी तिला वाचू शकले, हा माझा एक आनंदी क्षण आहेत. अशा अनेक आहेत. आणि तीच मुलगी वाचवताना तुम्हाला तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा त्रास रादर
डेथ थ्रेट पर्यंत मला हो मिळाला. अगदी अगदी म्हणजे मी जेव्हा आतमध्ये प्रवेश केला त्यावेळेस मी बघितलं की तो जो होता त्याच्या मागे पिस्तूल होतं आणि क्षणभर मी असं ऑब्व्हियसली असं झालं की यार. आणि मग मी जेव्हा त्याच्याशी बोलायला सुरुवात केली की अरे त्याच्याच भाषेत. त्याच्याच भाषेत नसते त्यांनी मी नॉर्मल झाले असते तर मला कदाचित त्यांनी मला उलटच करून ठेवलं असतं हो. तिथे. शेवटी मी पण माणूस आहे, हं. मृत्यूची भीती मलाही आहे, हो नाही ना. म्हणता म्हणून चालणार नाही. पण त्यावेळेस जो प्रसंग होता आणि माझी सारिका त्याच्या पुढ्यात बसलेली होती, बापरे. दॅट मी आणि असं क्षणभर मागे आले, पुन्हा मी आत म्हणजे काहीही होऊ शकलं असतं. काही काही होऊ शकतं. अगदी मला अजून एक अनुभव आहे, की एक अमेरिकेतून मुलगी आली होती आणि तिला तिची स्टडी करायची म्हणून अतिशय सुंदर. पण अर्थात त्यांचे कपडे तुम्हाला माहिती आहेत नाही का? तर मी तिला एक ओढणी दिली होती आणि मी तिला सांगितलं, "ही ओढणीच हे करून हे कर." कालेकरांच्या तिथे माझा दवाखाना होता सुरुवातीला. तर एक आला 36,000 होते त्यावेळेस त्याच्याकडे आणि अशा नोटा काढून, "मेरे को ये चाहिए." हं. अरे म्हटलं बापरे! चाहिए म्हणजे. आणि मी तिला त्या शहाणीला सांगत होते, "मी तिला इथं आणून बायका देते, तू इथं बसून इंटरव्ह्यू घे." तर नाही, हिला तिथं जायचंच होता, तर तिच्यावर मी माझं सैन्य सगळं. बरं त्यावेळेस माझ्याकडे एक असा अनदान मुलगा होता. मी त्याला म्हटलं, "हे बघ." याला त्याने बाहेर त्याला काढ. असं मागून पकडलं 2 हातात. मी तिला घेऊन पटकन वर गेले. बापरे. अक्षरशः मला म्हणजे काय म्हणतात ना, अशी वाचवलं तू. भयानक परिस्थिती झाली होती, की मी करू काय? खूप प्रसंग आहेत मॅडम असे. मॅडम जसं आपण रेड लाईट एरियाज बद्दल बोलतो तसं आपल्या समाजात पडद्यामागे, दाराआड, उच्चभ्रू समाजात हे सगळं चाललेलंच आहे की. चाललेलंच आहे की. मॅडम इतका वेळ आपण बोलतोय ते रेड लाईट एरियाज बद्दल, कदाचित कॉल गर्ल्स बद्दल. ऑफकोर्स कॉल गर्ल्स बद्दल आधी बोलूया आणि मग त्या प्रश्नाकडे जाऊया की कॉल गर्ल्स ह्या अशा असतात की दे आर नॉट फोर्स्ड इन टू इट. त्या स्वखुशीने कदाचित पैसे कमवायला कदाचित अजून कुठल्या रिझननी ह्याच्यात पडतात. पण मला प्रश्न कुठला पडतो की ब्रॉथलमध्ये ब्रॉथल ओनर किंवा मॅनेजर आहे, जर काही बरं वाईट झालं त्या मुलीचं तर कॉल गर्ल्स वेन दे आर टेकन टू दीज पॉश 5 स्टार 7 स्टार हॉटेल्स, तिथे जर त्यांच्याबरोबर काही बरं वाईट झालं तर त्यांचा वाली कोण? अगदी बरोबर. कोण वाली? तुम्हाला मी सांगते, हे बघा, आपण अगदी थोडक्यात जाऊया पुढे. हं. प्रत्येकीकडे हे डोळे जे आहेत, हे अशा मुलींना तपासत असतात. हं. ती त्या व्यवसायात तिला ढकललं जातं. बरोबर. ती स्वतःहून नाही जाऊ शकत. ती बरोबर. कसं काय कस्टमर गोळा करेल हो. किंवा तिला कुठून काय माहिती, हे कॉल येणं हे वगैरे हे एक pimps network असतात. पाहिजे. नेटवर्क हो. असतं. मगाचं जे की ती स्वतःहून गेलेली आहे, ही जरी खरं असेल तरी एकदा का तिथे चक्रव्यूहामध्ये पकडली जाते, ती बाहेर नाही येऊ शकत. मला अगदी चांगले मोठे मोठे नटांच्या बहिणीसुद्धा त्याच्यामध्ये हे केलेल्या मला भरडल्या माहिती. गेलेल्या. हो, मला मला माहिती आहेत अगदी. पण आज तुमचं सगळं ऐकल्यावर, एस्पेशली आत्ताचं उदाहरण ऐकल्यावर माहिती आहे मॅडम, माझ्या मनात हा जमीन प्रश्न फाटते. येतो, तुम्ही एवढ्या नेगेटिव्हिटीमध्ये एवढी वर्ष काढली, वाय डिडंट यू क्विट? वाटलं हं, बऱ्याच वेळ असं वाटलं. म्हणजे जेव्हा तुमची मुलगी लग्न करायला जाते आणि ती तुम्हाला सांगते की मम्मी मला वेळ नाही दिला, ह्याच्यानंतर तरी हो ना. बहिणींना दे, असं वाटतं. पण असतं ना, घेतलेला वसा सोडू नको, मोडू नको, तोडू नकोस. मग मी नाही तर कोण? मॅडम एवढं सगळं करताय तुम्ही, करावं लागतं. तरीही मला हा प्रश्न पडतोय की कुठे चाललोय आपण? म्हणजे हे जे माझा समाजाचं समाज. प्रतिबिंब चाललंय, तुम्ही दाखवताय, कुठे देश बदलतोय आणि कुठे समाज सुधारतोय? माझी This is- दैनिक भास्करच्या ओके. त्या रिपोर्टर आहेत, फेमस रिपोर्टर आहे नीतू सिंग त्यांचं नाव आहे. शी इज व्हेरी फेमस. त्यांनी मला सहज प्रश्न विचारला की काय वाटतं तुम्हाला आत्ताचं राजकारण किंवा काय? म्हटलं मला काही विचारू नकोस म्हटलं. ज्यावेळेस माझी मुलगी रात्री 2 वाजताही सुरक्षित घरी येईल, त्यावेळेस मी म्हणेल मेरा देश महान. तोपर्यंत नाही. कारण माझा फोकसच ह्या मुलींवर आहे. हो. इथं आलेली प्रत्येक मुलगी ही कोणी ना कोणीतरी फसून आणलेली मुलगी. जे तर माझ्या देशामध्ये 4 वर्षीची मुलगी जी अंगणात खेळते तिच्यावर रेप होतो. हो ना. मॅडम मी अशीही लोकं बघितली आहेत. आता मला सहज आठवलं म्हणून मी सांगते. एक महाभाग माझ्याकडे आले होते आणि ते मला म्हणाले की मॅडम जर HIV आणि एड्स हे सगळं घालवायचं असेल ना, तर आमच्यासारखे जे ऑफिसर असतात, जे प्रत्येक ठिकाणी काय म्हणतात, पोस्टेड. पोस्टेड असतात, जिथं जिथं जात तिथे तिथे त्यांना एक एक बायको ठेवायला परवानगी पाहिजे.
अशी लोक आहेत आपल्यामध्ये मॅडम. मला आत्ता बसल्या बसल्या हे उदाहरण एकदम आठवलं, क्लिक झालं. मला या तुम्हाला नमस्कार मेंटॅलिटी करावासा वाटतो की ह्या मेंटॅलिटीच्या लोकांबरोबर रादर ह्या अशाच लोकांबरोबर आहोत आपण हो. समाजात, आणि तरीही तुम्ही हे काम करताय. सो आपण कुठे पोचू की नाही ते माहिती नाही. आपण सुरुवात केली आहे हे नक्की. बट वन थिंग डेफिनेटली यू अँड मी आर डुईंग, विच आय वॉन्ट टू टेल एव्हरी वन, की ॲटलिस्ट वी आर टॉकिंग अबाउट इट. बिकॉज मला कधी कधी वाटतं की आर लाईफ्स विल बिगिन टू एंड इफ वी स्टॉप टॉकिंग अबाउट थिंग्स दॅट मॅटर. या ऑफकोर्स. म्हणजे आपण आतल्यात मरून जाऊ जर आपण बोललो नाही तर. सो द लिस्ट वी कुड डू इज टॉक अबाउट इट. तुमचंच एवढं बघून मला असं झालंय की का कोणी स्वतःहून आपलं आयुष्य खराब करावं या फील्डमध्ये जाऊन. कुठे सुधारणा होतीये का? एक सीमा वाघमोडे, आय एम विथ ड्यू रिस्पेक्ट टू यू, पण रागापोटी मी हे बोलते की एक सीमा वाघमोडे सगळं आयुष्य देतीये, अजून मी कोणाकडनं अपेक्षा करू? नाही, मी अजून नावं घेईल. मी केलंच, मी करतेच आहे. पण हे पण लोकांनी केलं आहे. विजयाताई लवाडे, मीनाताई कुर्लेकर आणि पूजाताई यादव. म्हणजे ह्या तिघी माझ्या मैत्रिणी म्हणून नाही. आमची कदाचित मैत्री ह्याच्यासाठी झाली असेल की आमचे विचार जुळले. जुळले. मॅडम आता वळूया ह्या आपल्या बहिणींच्या अनवॉन्टेड, इल्लीगल, इललेजिटिमेट मुलांकडे. कितीही अनवॉन्टेड मूल असलं तरी शेवटी ती आई झालेली असते. सो तिला कधीच असं नको आहे की ह्या वातावरणात माझं मूल मोठं व्हावं. सो नाव आय एम कमिंग टू युअर NGO, रेव्हरंड हरिभाऊ वाघमोडे पाटील प्रतिष्ठान. मला सांगा की गव्हर्नमेंटची मदत नको आहे तुम्हाला, CSR फंडिंग नाही आहे तुमच्याकडे, कुठलीही मदत नाही आहे. ऑब्व्हियसली आय डोंट नीड टू आस्क यू, सगळ्यात मोठा चॅलेंज काय तुमच्या या NGO चालवण्यात? हे बघा, तुम्हाला माहिती आहे की मला इथून थोडं अंतरावर जरी जायचं असेल तरी पैशाची गरज हो. असते. जर रिक्षा म्हणा, बस म्हणा, पैसा हा आहेच अगदी मनापासून. आणि माझी संस्था चालते ही तुमच्यासारख्या लोकांच्यामुळेच चालते. एन केन प्रकाराने कोणी ना कोणीतरी कारणीभूत होत आहे. CSR फंडिंग एक कंपनी देत आहे, नाही असं नाही आहे. त्यांच्या गरजा ह्या खूप आहेत. मुलांचं एज्युकेशन, कारण मी प्रत्येक मुलाला सांगितलं की जोपर्यंत तू आपल्या पायावर उभा राहणार हो ना. नाही. माझ्या इकडे एज लिमिट नाही आहे, कारण ते माझं प्रायव्हेट आहे आमचं. हम्म. कळलं? तुम्ही रिहॅब सेंटर बघा, गुगल करा. हां, गुगलवर आहे. अतिशय सुंदर बांधलेले. हो. ते माझ्या नवऱ्याची शेती होती. कदाचित मी पत्र्याचं बांधू शकले असते, पण मला त्या मुलांना त्या परिस्थितीत ठेवायचं नव्हतं. कारण जेव्हा तुम्ही चांगल्या ठिकाणी राहता तेव्हा चांगले विचार येतात आणि तुम्ही भविष्यात सुद्धा ती मुलं चांगलंच करणार. हो. हा माझा अगदी विश्वास आहे आणि त्याच्यामुळे तिथं ठेवलं आहे. मी प्रत्येक मुलाला सांगते, तू पायावर उभा राहा. माझे 2 आमचे फंड आहेत. एक पायावर उभा राहा, बाहेर जा आणि आपल्या आईला त्या एरियातून बाहेर काढ. हो, पहिली मोस्ट गोष्ट. इम्पॉर्टंट. येस. दुसरी गोष्ट अगदी महत्त्वाची, तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा. आपल्या संस्थेमध्ये प्रत्येक गोष्ट, अगदी ईद, ख्रिसमस, दिवाळी, तुम्ही कुठल्याही गोष्टीचं माझ्याकडे विचारा, मी तुम्हाला प्रूफ दाखवते. सो नो रिलिजन बॅग्स. नो रिलिजन बॅग्स. कुठलीही तुम्हाला मूर्ती दिसणार नाही, काही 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 नाही. जो तुझा आणि माझा निर्माण करता आहे त्याच्या पुढे नमन कर आणि पुढे चाल. आता समजा कोणालाही असं समजा आपला पॉडकास्ट बघून तुमच्या संस्थेला मदत करावीशी वाटली, तर आय एम शुअर तुम्हाला ट्रान्सपॅरंटली हे दाखवता येईल हाऊ देअर मनी इज पुट टू गुड यूज. म्हणजे Absolutely. आपल्याला मी हे का मुद्दामून विचारते की आपण जर अगदी क्लिअर कट, ऑनेस्ट, ट्रान्सपरंट हिशोब देऊ शकलो तर आय एम शुअर समाजातले असे खूप घटक आहेत हु विल कम फॉरवर्ड अँड हेल्प. त्यांनी यावं, त्यांनी बघावं. पुण्यापासून 121 किलोमीटर अंतरावर आहे. मी तुम्हाला ॲड्रेस देईल, जरूर या. ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी, हे बघा, तुमच्यासारखी लोक पुढे येतात जेव्हा काम बघतात त्याच वेळेस करतात. 100%. राईट. आम्ही काही लबाड्या नाही, मी तुम्हाला पैसे देते तुम्ही ह्या ह्याच्यातली मी अजिबात नाही. पारदर्शकता आणि काम ह्या 2 गोष्टींनी तारलेलं आहे आणि प्रत्येक माणसाच्या मनात हृदय आहे. हो. आणि मी तुम्हाला तर अगदी म्हणजे अगदी नम्रतेत सूचित करेन की जर कृपा करून तुमच्या इथे खाली जर तुम्ही टायटलमध्ये 100% अकाउंट नंबर आणि आमचा ॲड्रेस दिला, तेवढ्याचसाठी इनफॅक्ट मी हा प्रश्न विचारला हां. की कळू देत आपल्या ऑडियन्सला हो. की इथे
प्रचंड पारदर्शकता आहे. हम्म. सो मदत ही फक्त पैशानी नाही, ज्याला हवी तो येऊन तुम्हाला विचारून, अन्नदान Absolutely. हवं असेल अन्नदान करू शकतो, फर्निचरची गरज असेल, पुस्तकांची गरज असेल, धान्याची गरज असेल, सो एनी काइंड ऑफ हेल्प इज वेलकम. आम्ही हातात पैसे घेत नाही. तुम्ही हा. बघाल तर माझ्या ऑफिसमध्ये सुद्धा ते कोट ठेवलेला आहे की हो. जेणेकरून डायरेक्ट तुम्ही पैसे बँकेत टाकू शकता. हे अशाच ह्यानी आपल्याकडे म्हणजे व्हेरी व्हेरी अनएक्सपेक्टेड पण बिल गेट्स फाउंडेशन कडनं स्वतः बिल गेट्स येऊन हे सगळं कसं झालं? माहीत नाही. त्याला कारण सांगते की तो काळ असा होता की माझ्याकडे माझ्याकडे नितीन बोरा, मी त्यांचं नाव डॉक्टर नितीन बोरा, ते क्लिनिक चालवायचे. हं. त्या माणसाची मी खासियत सांगते. तर रात्रीचं 12:30 वाजता येऊन एरियातून म्हणजे नुसतं त्यांना तपासणं हे नसतं बरं का मॅडम. हं, त्यांच्याशी संधान जुळवणं हो ना. हे अतिशय महत्त्वाचं असतं. हं. त्यांचं क्लिनिक संपलं की ते एकदा राऊंड मारून जायचे. एवढी गर्दी असायची, मला माहीत नाही कसं आणि काय आणि कुठून. पण ही बातमी बिलगेटपर्यंत गेली. ते आले, ते एरियामध्ये थांबले, त्यांनी गप्पा मारल्या अगदी छान. पुढचं काय भविष्याचं ते विचारलं. माझं फक्त एकच होतं की बाबा रे, तू येतोयस तर तुझा पैसा तुझ्याबरोबरच आण, हो. इकडं तिकडं नको देऊस. आणि मी सांगते त्या काळामध्ये त्यांनी एवढं सुंदररित्या काम केलं मॅडम. मॅडम, स्टॅटिस्टिकली आपण जर बघितलं तर ऑफिशियल फिगर्स, अनऑफिशियल इतक्या भयानक फिगर्स आहेत, सो आय वॉन्ट इवन कोट देम ऑन द कॅमेरा. सो स्टॅटिस्टिकली साधारण 30 लाख ते 1 कोटी असे कमर्शियल सेक्स वर्कर्स आहेत, मेन, विमेन, होमोसेक्शुअल्स सगळे मिळून. आणि आत्ताच आपण पूर्वी बोलत होतो त्यामुळे मला कळलं की हे लिगलाइज पण झालंय. जसं जवळजवळ 53 22 मध्ये. कंट्रीजमध्ये आहे तसं आपल्याकडे पण लिगलाइज झालंय. लिगलाइज झाल्यानंतर काही राईट्स मिळाले ह्या कमर्शियल सेक्स वर्कर्सना? आर दे इन अ बेटर पोझिशन हा बिझनेस करण्याच्या दृष्टीने? किंवा जसं आपण गाड्यांचं लायसन घेतो नाही का, ऑरेंज लाईट, ग्रीन लाईट वगैरे, तर ती सगळ्या बाजूनी काळजी केली जाते. तुमच्या गाड्या नीट आहेत की नाही या म्हणतात. आणि मी बऱ्याच देशामध्ये फिरून आले, मी त्यांच्यावर काम करून आले. तिकडच्या बायकांची परिस्थिती बघितली आणि मला असं वाटत होतं की माझ्या बाईने का असं शुक करा, हॅट चाल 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 चल चल, आणि घाणेरडे शब्द तिच्यासाठी असं का हिच्यासाठी. सो ते माझ्या डोक्यात एक होतं. पण सो लिगलाइज करायचा तुमचा हट्ट होता. हं. खूप लोकांनी विरोध केला, पण फायनली झालं. पण तुम्हाला मला एक सांगू दे की आय एम नॉट हॅपी विथ दॅट. कारण की लिगलाइज करताना ऑरेंज लाईट कुठं आहे? आता समजा एखादा मुलगा आहे, हं. त्याला दिसली रस्त्यावर, तिच्याकडे लायसन आहे. बऱ्याच जणींना अजून लायसन मिळालेलं पण नाही आहे, हेही फॅक्ट आहे. पण तुम्ही आता बघितलं तर छेडानगरच्या तिथून आपण हायवेला लागतो वगैरे, बऱ्याच ठिकाणी बायका किंवा इथून सोलापूर हायवेला जातात, तर मला बरेच असे दिसतील किंवा कोकणाकडे जाताना सुद्धा छोट्या छोट्या धाब्यामध्ये, ते त्या पूर्वीपासूनच आहेत, तो तर काही इश्यू नाही आहेत. पण ह्या बायका आहेत. एखादा मुलगा समजा कॉलेजचा उद्या एखाद्या मुलीला घेऊन घरी गेला, तर तिथं काय तुमच्याकडं काय आहे? तो आईबाबाला म्हणेल तिच्याकडे लायसन आहे, माझ्याकडे इच्छा आहे, बाजूला हवा, मी तिला बेडरूममध्ये घेऊन जातो. माझी संस्कृती कुठं राहिली मॅडम? सो पुन्हा त्या लिगल करण्याच्या ह्या सगळ्या अट्टहासात वी हॅवंट अचीव्ड मच. नाही, काहीच नाही, काहीच नाही. सो तोही मार्ग थकला. थकला. म्हणजे तुम्हाला कसं असतं ना, कुठल्याही गोष्टी सडन करून नाही चालत. तुम्हाला त्याचे विचार घ्यावे लागतात. पण जेव्हा तुम्ही तिच्याशी बोलाल त्यावेळेस सत्य परिस्थिती तुम्हाला कळते. सो तिथे चुकलं आपलं. सगळं- रादर सगळं. तो लूप होल राहिला. राहिलाच ना. हम्म. तुम्ही तो कसा पॅचअप करणार ते तुम्हाला आणि परमेश्वराला माहिती आहे. अगदी शेवटीला म्हणून विचारते, तुम्हाला 2 मुली आहेत, 3 मुली आहेत, हां. त्यांना काय वाटतं तुमच्या या कामाबद्दल? मला जर म्हणाल तर मी सांगते की आईची भूमिका मला नाही चांगल्यारीत्या करता आली. ती सल माझ्या मनात नेहमीच राहील. कारण आता तर मला इतकं जास्त जाणवतं की माझी थोरली पण आता परत US ला गेली, नातवंड गेली. म्हणजे ते बघा, तुम्ही आई, मगाशी आपण म्हटलं, मग ती आई बुधवार पेठेतली असो किंवा कुठल्या याच्यातली असो, आई ही आईच असते. आणि काय म्हणू, मी चुकाच केल्यात माझ्या मुलांच्या बाबतीत. नाही हो मॅडम, आय विल वॉन्ट टू प्रूव्ह यू रॉंग हिअर. कारण मी तुम्हाला सांगते, मी वाचलं म्हणून सांगते की तुम्हाला ही खंत आहे, मान्य आहे, पण तुम्हीच एक आहात की ज्यांनी
तुमच्या ॲक्शन्सनी जे संस्कार तुमच्या मुलींवर घडवले ना, त्याच्यामुळे तुम्ही अजिबात असं समजू नका की दॅट यू फेल्ड विथ युअर डॉटर्स. तुम्ही त्या तिघा मुलींबरोबर अजून 2800-3000 मुलींची आई झालात. सो नेव्हर एव्हर थिंक की तुम्ही हारलात तिथे. नाही नाही, माझ्या मुली अगदी आहेत. मी आणि मला म्हणजे कौतुक करते म्हणून नाही बरं का. जेव्हा माझी मुलगी 50,000 रुपये त्यांच्या गिफ्टसाठी पाठवते, त्यावेळेस त्याच्यामागे माझ्या जावयाचा पण हात असतो. सी अँड द फॅक्ट दॅट तुमच्या मुलींच्या लग्नात पहिल्या रांगेत आपल्या ह्या सगळ्या बहिणी बसलेल्या होत्या, हो. त्याच्या पलीकडे काही बोलायलाच नको. आणि तो त्याच्यामुळे मान नेहमीच आहे त्यांना. मला आठवतंय की माझी पहिली नाच झाली होती त्यावेळेस पण ते आले होते बरं का. म्हणजे तिने काय द्यावं इथं माझं लक्ष नसतं, पण तिचा आशीर्वाद. अहो, आपण जेव्हा ह्याची मूर्ती करतो त्यावेळेस तिच्या दारातलीच माती घेतली जाते ना, आणि त्या मातीपेक्षा तिच्या मनाने जर ती माझ्याकडे आली. सी व्हॉट आय हॅव. ओ या. I would like to mention that for this podcast, because this is our topic, one friend of mine has painted the Durga on the sari because we are shooting for the commercial sex workers. अंतःकरणापासून ह्या दुर्गेची पूजा करा यार. ही पण आहे ना, ही पण दुर्गाच आहे ना. जसं तुम्ही तुमच्या मुलींपर्यंत तुमची लेगसी पोचवली आहे, मी म्हणेन तुमचे संस्कार त्याच्या पुढे जाऊन आणखी पुढच्या जनरेशनमध्ये पण रुजू बघतायत. सो त्याच्याबद्दल सांगा. अगदी अगदी अभिमानाने सांगावंसं वाटतं ते की माझ्या मुली तर आहेतच. म्हणजे अगदी त्यांच्या वाढदिवसाला सुद्धा मी सांगायची, जाऊन कुठेतरी ब्लड डोनेट करा किंवा काहीतरी द्या. आणि मग त्याच्यानंतर माझी नात जी आता 18 वर्षाची आहे, आणि वेन शी वॉज 16 years old, जेव्हा ही फॉरेनला होती त्याची मुलं यायची ना, हं. तर मी त्यांना अगदी ह्या मुलांच्या बरोबर उभा करायचे, जेवणाचं ताट घेऊन, की आणि जे कधी तिखट न खाणारे त्यांचं जेवण जेवायचे. हा एक अगदी महत्त्वाचा पॉईंट. म्हणजे हो येस. दुसरी गोष्ट सांगते, ज्यावेळेस ती 16 वर्षाची झाली आणि ती नेहमी येते दिवाळीत म्हणा, ख्रिसमसला म्हणा. आणि काय नाव तिचं? प्रिशा गांधी. आणि ती माझ्याकडे पहिल्यापासून येते, म्हणजे अगदी लाडाने. आणि तिने एकदा मला असं एकदम झटका दिला, नानी आप जो कर रहे हो मुझे लगता है वो कहीं भी तो पूरा नहीं है. तिला म्हटलं म्हणजे काय? मला म्हणते तू त्यांच्या जेवणाकडे लक्ष देते, त्यांच्या खाण्याकडे, एज्युकेशन, पण तिच्या मनात कधी डोकावून बघितलंस का? आणि खरंच मी सांगते की आपण म्हणतो ना, आपण शेवटच्या क्षणापर्यंत ते शिकू शकतो. आणि आय वॉज शॉक्ड. मी म्हटलं चल तू देखा बता करके बता. म्हणजे काय वेगळं हो, करणार काय होती? वेगळं. मला तुम्हाला सांगू दे की ती नेहमीच जायची त्यांच्याबरोबर. मी सांगायच्या वेळी कदाचित तुला वावतील. ती त्यांच्यावर झोपणार, बसणार, गप्पा मारणार. आणि तिने मग मला एकेका मुलीची स्टोरी सांगायला सुरुवात केली. And जे how ते- was that possible? कारण ती येऊन राहायची ना त्यांच्याबरोबर, बसायची, गप्पा मारायची, कोणाचं काय आहे, कोणाला कोण आवडतो इथपर्यंत. आणि तिच्या मनात काय आहे. हे बघा, मी चांगली आजी बनायचा प्रयत्न केलेला आहे ह्या बाळांच्यासाठी सुद्धा, हो. या सेक्स वर्कच्या मुलं. पण तुम्ही खरंच बनले का किंवा नाही, हे तिने माझे डोळे उघडले. आणि जस्ट सो दॅट आवर ऑडियन्स ऑल्सो नोज, काय तुम्ही सोडून चाललाय, म्हणजे काय तुम्ही बनवलंय, काय तुम्ही घडवलंय, की तुम्हाला हे काम करताय ह्याची अजिबात लाज नाही, आणि लाज वाटायला पण नको. तुमच्या घरच्यांना वाटत नाही. नाही, मी प्रामाणिकपणे सांगते की त्याचं माझ्या नवऱ्याचं फार मोठं योगदान आहे ह्याच्यामध्ये. आय एम प्राऊड ऑफ यू. आय एम प्राऊड ऑफ युअर एंटायर फॅमिली. आय एम प्राऊड ऑफ युअर स्टाफ. खरंच खूप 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 शिकण्यासारखं आहे. त्यांच्याशिवाय मी एकटी नाही करू शकले असते. शक्यच नाही. प्रामाणिक. Teamwork आहे. हा, तुम्ही म्हणा मी तंबूचा मधला खांब आहे, पण हो. बाकीचे ही लोक, म्हणजे सारिकाच आहे, सीमा आहे, माझे डॉक्टर लोक आहेत, अमोल आहे, किंग आहे. किंग सारखा मुलगा जो फॉरेनमधून येतो आणि सगळं सोडतो आणि बरोबर काम करतो. क्लसीना आहे, ग्रेस आहे, कुठून मुलं येतात हे आणि कामं करतायत माझ्या बरोबर. आणि हे देवाचं काम आहे म्हणून मी त्यांना नेहमी सांगत असते. आणि हे तुम्ही रुजलंय. एक शेवटचा प्रश्न विचारीन. व्हॉट इज द लेसन दॅट लाईफ टॉट यू दॅट यू वुड लाईक टू शेअर विथ आवर व्ह्युअर्स? खूपच आय नो. डेप्थमधला प्रश्न आहे. आणि माणसाला माणसासारखं जगू द्या. समोरच्या माणसाला ओळखायची ताकद ठेवा. आणि अशा एरियाकडे तुच्छतेने बघू नका. ते तिथं आहे म्हणून माझ्या घरचे सुरक्षित आहेत असं म्हणू नका. तर तिचं जगणं बघा.
आणि तिला जगवायचा प्रयत्न करा. एवढंच मी म्हणेल. ते जनावर नाही आहे, तो मांसाचा गोळा नाही आहे, तर एक रक्ता मांसाची ती बाई आहे. आणि मी तर सगळ्या आपल्या म्हणतात ना, आपल्या सरकारला मी म्हणेन की तिच्याकडे थोडं लक्ष द्या. आज कृपा करून हाच त्याच्या प्रयत्न आहे. जो कोण जितके जण हा पॉडकास्ट बघत असतील त्या सगळ्यांना हीच कळकळीची विनंती आहे आज. है की नाही? अगदी अगदी. सारिका मॅडम, तुम्हाला एक गोष्ट मला हे बंद करण्यापूर्वी सांगावीशी वाटते की मी बऱ्याच वेळेस अशा प्रकारचे रील केलेत. त्यांनी वाईट केले असं म्हणत नाही, परंतु बेटा तुमच्यामध्ये जी ताकद आहे ती मी दुसरीकडे बघितली नाही. येस, Thank अगदी you so much. मनापासून सांगते It की means a lot. आत जाऊन खेचून काढणं ना, हृदयाला हात घालणं अगदी अगदी आणि कीप इट अप. कारण ह्या अशा लोकांची आणि अशा पॉडकास्टची समाजाला गरज आहे. आणि ॲब्सोल्युटली. गॉड ब्लेस यू फॉर दिस Thank you. ट्रिमेंडसली. थँक्यू. इट रिअली रिअली मीन्स द वर्ल्ड टू मी. थँक्यू. रिअली थँक्यू Right. थँक्यू थँक्यू. संस्कृतीच्या नावावर काळीक फासणारं एक काळं भिन्न वास्तव आज आपण ऐकलं. माझी खात्री आहे की हे ऐकून आपल्यातल्या प्रत्येकातली माणुसकी पुन्हा एकदा जिवंत झाली असेल. सो माय हंबल अपील टू ईच वन ऑफ यू टू कम फॉरवर्ड अँड हेल्प. Your help could allow a child eat better and a woman live like a human. Details of the link for payment directly to this NGO are mentioned in the podcast description. With that, we conclude on Soulsome today. Do like, share, subscribe, and comment on Soulsome with Sarika, where we bring to you yet another person behind the persona. Till then, take care, guys. Remember, life is short. Live it fully, love unconditionally, and laugh out wholeheartedly. Thank you, and God be with all of us.